तसेच शालेय जीवनात सूर्य आणि ज्ञान मंदिर येथील प्राथमिक शिक्षण आणि 8वी ते 10वी असलेल्या संपूर्ण संस्कृत आणि सौ वेदा चव्हाण यांच्याकडून शिक्षण मिळाल्यामुळे त्या भाषेची त्यांना विशेष गोडी निर्माण झाली. अहिल्यानगर म्हणजे मध्यंतरीचे अहमदनगर येथील रामकृष्ण शिरसाट हे त्यांचे आध्यात्मिक गुरु असून त्यांचा आणि प्रथम दत्त अवतार श्रीपाद श्री वल्लभांचा त्यांना सप्तदृष्टांतातून अनुग्रह झालेला आहे. अनेक संस्कृत स्तोत्रे आणि मराठी प्रार्थना आणि आरत्या त्यांनी रचलेल्या आहेत. डॉक्टर पुष्कळराव मुखर्जी यांनी आजपर्यंत या सगळ्या गोष्टी या वर्षात सेवा केलेल्या आहेत. 2020 मध्ये झालेल्या गलवान संघर्षामध्ये भारतीय सेनेला समर्पित असे नरेंद्र हम नावाचे भारतीय सेना गीत त्यांनी लिहिले असून हुतात्मा बाबा हरभजन आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची या गीतामागे प्रेरणा आहे. डॉक्टर पुष्कराज सनातन ज्ञान ऍट विष्णू स्तुती डॉक्टर PUB हा त्यांचा आध्यात्मिक युट्यूब चॅनल आहे, ज्यावर गेले 2 वर्षे श्री विष्णू सहस्त्रनाम या विषयावर ते अभ्यास आणि व्हिडिओ करत आहेत. त्यातील मराठी निरूपणाची मालिका श्लोक 1 ते 107 असा 108 व्हिडिओमधील संपूर्णपणे उपलब्ध असून हिंदी मालिका सध्या सुरू आहे. तरी सर्व विश्वभक्तांनी त्याचा जरूर लाभ घ्यावा. आता अधिक वेळ न घालवता मी डॉक्टर पुष्कराजांना विनंती करतो की आपल्याला त्या विषयाबद्दल मार्गदर्शन करावे. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी. वक्ता श्रोता पांडुरंगा समर्था सर्व सनातनी भक्तांना विष्णू भक्तांना सर्वप्रथम माझे नमस्कार. माईक येतोय, ऐकू येतोय. एकदम नॉर्मल बोला तुम्ही फक्त जवळ तुम्ही आणि वायर थोडा एक्स्ट्रा हातात धरून. या व्याख्यानमालेमध्ये सुरुवातीला नाथ संप्रदायाबद्दल मालिका झाली आणि त्यानंतर गीतेचा जो दुसरा अध्याय सांख्ययोग त्याबद्दलची मालिका झाली. या अत्यंत अप्रतिम विषयानंतर आज या मालिकेची सुरुवात आपण श्री विष्णू सहस्त्रनाम या विषयाने करणार आहोत आणि त्याबद्दल 2 शब्द बोलायची मला संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो. आपण सर्वप्रथम हा जो अधिक मास काय आहे आपल्या सर्वांना माहितच असेल, तरी पण एकदा आपण उजळणी करूया की अधिक मास म्हणजे काय. तर चांद्र वर्ष आणि सौर वर्ष ह्याच्यामध्ये जो फरक आहे त्या फरकाला भरून काढण्याकरता साधारण 32 महिन्याच्या अंतराने एक जास्तीचा महिना येतो, अतिरिक्त महिना येतो, त्याला आपण अधिक महिना म्हणतो. आणि या अधिक महिन्याबद्दल एक कथा अशी सांगितली जाते की हे सर्व जे महिने आहेत प्रत्येक महिन्याला एक देवतेचं उपास्य स्वरूप आहे, परंतु अधिक महिना जो होता त्याला देवतेचं उपास्य स्वरूपच नव्हतं. त्यामुळे अधिक महिना हा रडायला लागला आणि तो भगवान नारायणांकडे गेला आणि त्यांनी प्रार्थना केली की सगळ्या महिन्यांना त्यांची देवता स्वरूप मिळाली, परंतु मी तर एकटाच राहिलो, माझ्याकरता कोणी उपास्य स्वरूप नाहीच आहे. तर नारायणांनी असं म्हटलं की माझं स्वतःच नाव मी तुला प्रदान करतो, तुला यापुढे पुरुषोत्तम मास असं म्हटलं जाईल. नाहीतर आपण अधिक मासाला मलमास म्हणतो, त्याचं त्याला फार दुःख वाटत होतं. त्यामुळे अधिक महिन्यामध्ये पुरुषोत्तम मास असं त्याला म्हटलं गेल्यामुळे भगवान विष्णूंची उपासना आणि त्यांच्याबद्दलची स्तोत्र स्तवन आणि सर्वप्रथम विष्णू सहस्त्रनाम यांचं अतिशय महत्व आहे. आणि विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने तसंही म्हणणाऱ्याला पुण्य मिळतच. म्हणजे जसं म्हटलेलं आहे न कळता पद अग्निवर पडे, न करीत आह असे न कधी घडे, अजित नाम वधो फलत्यामिषे सकळ पातक भस्म करीत असे. तसं चुकून देखील कोणी नारायण म्हटलं तरी त्याला त्याचं पुण्य मिळणारच आहे. पण तरी देखील अधिक मासामध्ये जे आपण विष्णू सहस्त्रनाम म्हणतो त्याचं महत्व इतर महिन्यांपेक्षा अधिक आहे, त्याचं पुण्य देखील अधिक मिळतं. आणि आता थोड्या कालावधीनंतर हा महिना संपणार आहे, तर या निमित्ताने आपण विष्णू सहस्त्रनाम तसा बघायला गेलं तर फार मोठा विषय आहे आणि त्याला बोलायला जितका वेळ मिळेल तितका कमीच आहे. तरी देखील आपण काही महत्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष देऊया, त्याचा विचार करूया आणि काही गोष्टींची आपण उजळणी करूया. तर सर्वप्रथम आपण ज्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणतो ते काय आहे याचा आपण आधी विचार केला पाहिजे. तर विष्णू सहस्त्रनाम आता हे पुस्तक मी आणलेलं आहे तुम्हाला दाखवण्याकरता. आता एक प्रकाशन संस्थेबद्दल माझं काही म्हणणं नाही, एक प्रातिनिधिक पुस्तक मी दाखवायला आणलंय. ह्याच्यावर काय लिहिलेलं आहे, श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र.
आणि अशाच पद्धतीची विष्णू सहस्रनाम स्तोत्र या स्वरूपातली पुस्तकं आपल्याला बाहेर बघायला मिळतात. मग ती मोठी असतील, छोटी असतील, काही अर्थासहित आहेत, काही मूळ पाठासकट आहेत. तर विष्णू सहस्रनाम हे स्तोत्र स्वरूपामध्ये एकूण 5 ठिकाणी बघायला आपल्याला मिळतं. त्यापैकी एक आहे पद्मपुराण, ज्यामध्ये वासुदेव सहस्रनाम अशा नावाने ते प्रसिद्ध आहे, ज्याला पुरुषोत्तम सहस्रनाम असं देखील म्हटलं जातं. दुसरं आहे स्कंद पुराण, तिसरं आहे नारद पंचरात्र, चौथा आहे गरुड पुराण आणि 5वं विवरणादी म्हणून विष्णू सहस्रनाम स्तोत्र या स्वरूपामध्ये खरं म्हणजे अस्तित्वात आहे. परंतु आपण जे विष्णू सहस्रनाम म्हणतो ते खऱ्या अर्थाने नाम सहस्र आहे. त्याचं मूळ जे नाव आहे ते नाम सहस्र आहे आणि हे मी म्हणत नाहीये, हे भीष्म पितामहांनी स्वतःच म्हटलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण त्याची पार्श्वभूमी बघूया की ती काय आहे. महाभारत हे जे महाकाव्य आहे ते आपण सर्वांना माहित आहे. त्यामध्ये जे वैयासिक्या अनुशासनिका पर्वणी असं म्हटलेलं आहे, वैयासिक्या अनुशासनिके पर्वणी दानधर्म पर्वणी. तर या दानधर्म पर्वामध्ये भीष्म आणि युधिष्ठिर या संवादाअंतर्गत आणि वैशंपायन ऋषींच्या मुखातून त्याची सुरुवात होते आणि या संवादाअंतर्गत याचा उल्लेख आपल्याला दिसतो. तर नाम सहस्राची सुरुवात अशी होते की सगळ्यात आधी त्यांचा संवाद फार पूर्वी चालू झालेला आहे. युधिष्ठिर आणि भीष्म यांचा जो संवाद आहे आणि त्याची पार्श्वभूमी अशी आहे की कुरुक्षेत्राचं जे भयंकर युद्ध झालं त्यामध्ये तुम्हाला सर्वांना माहित आहे की भीष्म पितामहांना अर्जुनाने बाणांनी युद्ध केलं आणि ते शरपंजरी कवडले होते आणि त्यांच्या अंगामध्ये ठाई ठाई बाण घुसलेले होते आणि ते प्रचंड वेदना ते सहन करत होते. आणि त्याबद्दल त्यांच्या पूर्वजन्माबद्दलची पण एक कथा आपल्याला वाचायला मिळते की त्यांना तशी वेदना का सहन करायला लागली. तर त्या वेदनेची पराकाष्ठा झालेली होती. त्यामुळे भीष्म पितामह जरी लोकांना पवडलेले दिसले तरी ते समाधी अवस्थेमध्ये असायचे. आणि या अवस्थेमध्ये असताना युधिष्ठिर आणि भीष्म पितामह यांच्यामध्ये सनातन धर्म आणि आपण ज्याला हिंदू संस्कृती म्हणतो त्यामधल्या काही मूलभूत संकल्पनांबद्दल संवाद झालेला आपल्याला दिसतो. म्हणजे अगदी साध्या साध्या गोष्टी, खायचं कसं, प्यायचं कसं, उठायचं कसं, बसायचं कसं आणि अगदी प्रातःविधी कसा करायचा इथपर्यंत भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला मार्गदर्शन केलेलं आहे. याच्या आधीचा जो संवाद आहे त्यामध्ये आता इतका सगळा व्यवस्थित सविस्तर संवाद झाल्यानंतर युधिष्ठिराला खरं म्हणजे पुढे काही प्रश्न पडायचं कारणच नव्हतं. तरी देखील युधिष्ठिर भीष्म पितामहांना काही प्रश्न विचारतो असं वैशंपायन ऋषी म्हणतात. सुरुवात कशी होते, वैशंपायन उवाच श्रुत्वा धर्मान शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शांतनवम पुनरेवाभ्य भाषत असं वैशंपायन ऋषींनी म्हटलेलं आहे. आता महाभारत जो महाकाव्य स्वरूपामधला ग्रंथ आहे त्याचं जे मूळ स्वरूप होतं ते जय नावाचं होतं. जे कृष्ण द्वैपायन व्यास आहेत त्यांनी जो मूळ ग्रंथाची रचना केली त्याचं नाव जय होतं. आणि या जय ग्रंथामध्ये वैशंपायन ऋषी, सूत ऋषी असे अनेक ऋषी आहेत. त्यांनी त्याच्यामध्ये रचना पुनर्रचना करत करत त्याचं आत्ताचं जे स्वरूप आहे महाभारताचं ते आपण पाहत आहोत ते निर्माण झालं. आणि त्यामुळे वैशंपायन ऋषीच्या उल्लेखाने याची सुरुवात होते आणि युधिष्ठिर त्यांना प्रश्न असे विचारत आहे. युधिष्ठिर उवाच, युधिष्ठिराने एकूण त्यांना 5 प्रश्न विचारले. आता आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की युधिष्ठिर हे प्रश्न त्यांना एक व्यक्ती म्हणून विचारत नाही. कुरुक्षेत्राचे जे युद्ध म्हणजे पांडव जिंकलेच होते आणि जिंकल्यानंतर युधिष्ठिर सम्राट बनलेला होता आणि तो संपूर्ण आर्यावर्ताचा सम्राट बनला होता. आता भीष्म पितामहांना युधिष्ठिरांनी सुरुवातीला ते प्रश्न विचारले ते तुम्हाला म्हटलं की खायचं कसं, म्हणजे आपली दिनचर्या कशी असावी इथपासून सगळा जो उपदेश केला तो एक व्यक्ती म्हणून उपदेश केला. 5ही पांडव तिथे उपस्थित होते आणि त्या संवादाअंतर्गत बरीच पानं पूर्वीची आपल्याला वाचायला मिळतात. परंतु आता जे प्रश्न युधिष्ठिर विचारतोय ते एक सम्राट म्हणून विचारतोय की सम्राटाचं आपल्या संपूर्ण प्रजेच्या बद्दलचं दायित्व जे असतं, जबाबदारी असते, त्याकरता तो काही प्रश्न विचारतो आणि त्याची सुरुवात अशी होते. युधिष्ठिर उवाच, त्यांनी 5 प्रश्न विचारले. पहिला प्रश्न आहे किमेकम दैवतम लोके, दुसरा आहे किम वाप्येकम परायणम, तिसरा आहे सुवंतः कम कम अर्चंतः प्राप्नुर मानवा शुभम, हा झाला तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न आहे को धर्म सर्व धर्माणां भवतः परमो मतः, 5वा प्रश्न आहे किम जपन मुच्यते जंतु जन्म संसार बंधना. म्हणजे किमेकम दैवतम लोके, या संपूर्ण विश्वामध्ये असं कोणतं सर्वश्रेष्ठ दैवत आहे. किंवा एकम परायणम, परायणम म्हणजे शरण जाण्यायोग्य. आता आपल्या सनातन धर्मामध्ये एकूण 33 प्रकारचे देवता आहेत. 33 कोटी म्हणजे 33 कोटी संख्या म्हणून नाही, 33 प्रकारचे देवता. त्याच्यामध्ये 12 आदित्य, 11 रुद्र, 8 वसु आणि 2 अश्विनी कुमार असा देवतांचा स्वरूपांचा समावेश होतो. ह्याच्यामधलं कुठलं दैवत हे सर्वश्रेष्ठ आहे. किंवा एकम परायणम, शरण जाण्यायोग्य आहे. सुवंतः कम कम अर्चंत प्राप्नुर मानवा शुभम,
कोणाची पूजा केली असता, कशा स्वरूपाची, अर्चना स्वरूपाची पूजा केली असता प्राप्नुर मानवा शुभम, मनुष्य मात्रांना कल्याणाची प्राप्ती होईल. पुढचा प्रश्न आहे, को धर्म सर्व धर्माणाम भवतः परमो मतः. आता सर्व धर्म, इथे तरी एकाच धर्माची चर्चा चालली, इथे दुसऱ्या धर्माबद्दल चर्चाच नाहीये. तरी देखील युधिष्ठिरा प्रश्न ज्या अर्थी त्यांना विचारतोय त्या अर्थी युधिष्ठिराची दूरदृष्टी आपल्याला दिसते की पुढील काळामध्ये कुठले धर्म येणार आहेत हे त्यालाही देखील माहितीये आणि भीष्म पितामहांना देखील माहितीये. कारण भीष्म पितामह कोणी सामान्य व्यक्ती नव्हते. 8 वसूंपैकी जो द्यू नावाचा वसू होता त्याचा भीष्म पितामह अवतार होते. हे आकाश तत्वाचा स्वामी असलेलं वसू स्वरूप आहे. त्यामुळे दोघांची दूरदृष्टी आपल्याला याच्यातून दिसते की सर्व धर्मांमधले कुठला धर्म श्रेष्ठ आहे असं तुमचं मत आहे. तो असं नाही विचारत कुठला धर्म श्रेष्ठ आहे, तुमचं मत आहे. भवतः परमो मतः. आणि शेवटचा प्रश्न, किम जपन मुच्यते जंतु जन्म संसार बंधना. कुठल्या देवता स्वरूपाचा जप केला असता जन्म संसार बंधनात, म्हणजे जन्म मृत्यूच्या चक्रामधून जीवमात्राची सुटका होईल, अर्थात त्याला मोक्षाची प्राप्ती होईल. म्हणजे आपल्याला एकूण ते 4 पुरुषार्थ सांगितले गेले, धर्म अर्थ काम आणि मोक्ष. आता इथे पुरुष शब्दाचा अर्थ आहे तो लिंग या अर्थी नाहीये, पुरुष स्त्री किंवा तृतीयपंथी असा नाहीये. 9 द्वारांचं हे मनुष्य शरीर आहे, त्यामध्ये जे जीवात्म्याने प्रवेश केलेला आहे तो पुरुषच आहे. मग तो कोणी असो, पुरुष असो, स्त्री असो किंवा तृतीयपंथी असो. कुठल्या देवता स्वरूपाचा जप केल्यामुळे मनुष्य मात्राला जन्म मृत्यूच्या चक्रामधून मुक्तता मिळेल, असा झाला शेवटचा प्रश्न. यावरती भीष्म पितामहांनी जे उत्तर दिलंय त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवात अशी केली, भीष्म उवाच जगत प्रभुम देवदेवम अनंतम पुरुषोत्तमम. आता इथे भीष्म पितामह, एक लक्षात घ्या, आपण विष्णू म्हणजे नारायण असं समानार्थी ठरतो की चतुर्भुज नारायण, शंखचक्र गदा पद्माचं स्वरूप, आणि नारायण म्हणजे विष्णू आणि विष्णू म्हणजे नारायण अशीच आपली धारणा असते सामान्यपणे. परंतु इथे जेव्हा जेव्हा विष्णू शब्द येतोय तो कुठल्याही एका स्वरूपाला उल्लेखून येत नाहीये. निर्गुण निराकार जे परमात्मा तत्व आहे, ज्याला आकार नाही उकार नाही, ते निर्गुण पण आहे सगुण पण आहे, अशा स्वरूपाचं जे परमात्मा तत्व आहे त्या परमात्म्याला उद्देशून इथे विष्णू शब्द आलेला आहे. वेवेष्टिं व्याप्नोति इति विष्णू अशी विष्णू शब्दाची सामान्यपणे व्याख्या होते. तर इकडे जेव्हा आपण विष्णू शब्द भीष्म पितामह सुद्धा म्हणत आहे ते चतुर्भुज नारायण या स्वरूपाला उल्लेखून म्हणत नाहीये, ते परमात्मा या स्वरूपाला उद्देशून म्हणत आहे. भीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवं अनंतं पुरुषोत्तमं स्तुवन् नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यंश यजमानः तमेव च. आता इथे परमात्म्याची स्तुती स्वरूपातली उपासना, त्याच्याकडे भीष्म पितामहांनी इथे अधोरेखित केलेले स्तुती स्वरूपाची उपासना. देवदेवम लिंगंटी जरा परत रिव्हिजन करतो. भीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवम अनंतं पुरुषोत्तमं स्तुवन् नाम सहस्रेण, स्तुवन् म्हणजे स्तुती करून, स्तुवन् नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यंश यजमानः तमेव च. आता इथे ह्याच्या पुढे विष्णूंची म्हणजे परमात्म्याची स्तुती चालू होते. हिच्या आधीची नवविधा भक्ती आहे त्याचा उल्लेख भीष्म पितामहांनी केलेला आहे. श्रवणं कीर्तनं विष्णोः स्मरणं पादसेवनं अर्चनं वंदनं दास्यं सख्यं आत्मनिवेदनम असे एकूण भक्तीचे 9 प्रकार आहेत. आणि इकडे त्यांनी लक्ष वेधलेले आहे भीष्म पितामहांनी. या प्रत्येक स्वरूपामध्ये एक एक वैष्णव भक्ताचं उदाहरण आहे. श्रवण भक्ती हेच उत्तम उदाहरण आहे. परीक्षित राजा त्यांनी भागवत महापुराणाचं श्रवण केलेलं होतं, त्याचे शेवटचे ते 7 दिवस उरलेले होते त्याच्यामध्ये त्यांनी श्रवण केलेलं होतं. श्रवण भक्तीचं उदाहरण आहे परीक्षित राजा. कीर्तन भगवंताच्या गुणांचं, रूप लक्षण आणि गुण यांच्या वर्णनांचं गान करणे आणि इतरांना ऐकवणे, इतरांना देखील पुण्य प्रदान करणे, याला म्हणतात कीर्तन भक्ती. याचं उत्तम उदाहरण आहे शुकाचार्य जे कृष्ण द्वैपायन व्यासांचा मुलगा होता. आणि दुसरं उदाहरण आहे देवर्षी नारद जे नारायण नारायण म्हणत 3 लोकांमध्ये भ्रमण करत असतात. आणि अजून एक तिसरं उदाहरण पण असं आहे सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार असे 4 चिरंजीव आहेत जे हरिही शरणम हरिही शरणम हरिही शरणम करत 3 लोकांमध्ये भ्रमण करतात आणि इतरांना अध्यात्माचा उपदेश करतात. हे झालं कीर्तन भक्तीचं उदाहरण. स्मरण म्हणजे प्रत्येक क्षणी भगवंताच्या स्वरूपाचं स्मरण करणे, याचं उत्तम उदाहरण आहे प्रल्हाद, भक्त प्रल्हाद. पाद सेवन याचं उदाहरण आहे लक्ष्मी माता स्वतः जी त्यांच्या नारायणाच्या चरण कमलांची सेवा करत असते. अर्चनाचं उदाहरण आहे पृथ्वीराजा. पृथ्वीराजा हा वेन राजाचा मुलगा समजला जातो आणि वेन राजा हा अधर्मी होता आणि त्याच्या अधर्माला संपूर्ण प्रजा त्रस्त झालेली होती. आणि त्यामुळे त्या काळचे जे ऋषी होते त्यांनी वेन राजाच्या शरीराचं मंथन केलं आणि त्या मंथनातून त्याच्या डाव्या मांडीतून निषादांची उत्पत्ती केली आणि उजव्या हातामधून पृथ्वीराजाचा जन्म झाला.
आणि त्याच्याबरोबर अजून एक शक्ती जन्माला आली जिचं नाव होतं अर्ची, जिच्याशी पृथ्वीराजाचा विवाह झाला. आणि या पृथ्वीराजाला देखील विष्णूचं म्हणजे नारायणाचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने या सहस्रनामामध्ये एक नाम सुद्धा आहे की पृथू. तर हा जो पृथू आहे हा अर्चना भक्तीचं उदाहरण आहे. पुढचं आहे वंदन भक्ती. त्याचं उदाहरण आहे अक्रूर, जो भगवान श्रीकृष्णांना मथुरेला घेऊन जाण्याकरता आलेला होता. ते एक उदाहरण आहे. अर्चना वंदन दास्यम, दास्य भक्तीचं उदाहरण रामदूत पवनपुत्र हनुमान. आणि अर्चना वंदनम दास्यम सख्यम, सख्यमचं उदाहरण आहे अर्जुन, कारण अर्जुन आणि भगवान श्रीकृष्णाची मैत्री जगदायी राहील. आणि सगळ्यात शेवटचं आहे आत्मनिवेदन, म्हणजे स्वतःला भगवंताला अर्पण करणे. त्याचं उदाहरण आहे बलिराजा, ज्यांनी भगवान नारायणाचा जो वामन अवतार होता त्याला तिसरं पाय ठेवायला जेव्हा जागा सोडली नाही तेव्हा स्वतःचं मस्तक त्यांनी देऊ केलं की माझ्या डोक्यावरती तुम्ही पाय ठेवा. तर अशा पद्धतीची जी नवविधा भक्ती आहे त्या भक्तीकडे भीष्म पितामहांनी लक्ष वेधून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता या पुढचे जे श्लोक येतात ते भगवान विष्णूंची स्तुती करणारे श्लोक आहेत. आणि त्याचा आशय एवढाच आहे की यामध्ये ना नारायणांचा स्पष्ट उल्लेख आहे, ना ब्रह्मदेवांचा उल्लेख आहे, ना शिवशंकर महादेवांचा उल्लेख आहे. त्याच्यामुळे त्यांनी काय म्हटलंय, यतः सर्वाणि भूतानि भवन्त्याति युगागमे यस्मिश्च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षयी. म्हणजे ब्रह्मदेवांपासून सुरुवात झाली, नारायणांनी पालन केलं आणि शिवशंकरांनी संहार केला. असं तिन्ही कार्य करणारा जो परमात्मा आहे त्याबद्दल ते बोलत आहे. यस्मिश्च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षयी तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते. भूपते म्हणजे हे युधिष्ठिर सम्राटा. तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर नाम सहस्रमी शूळ पाप भयापह. त्या परमात्म्याची विष्णू नाम सहस्रम, परमात्म्याचं नाम सहस्र माझ्याकडून तू ऐक. आता ह्याच्या पुढचा श्लोक अतिशय महत्वाचा आहे. यानी नामानी गौणानी विख्यातानी महात्मनः ऋषिभिः पदी गीतानी तानी वक्ष्यामि भूतये. आता याचा प्रत्येक शब्द आपल्याला आधी समजून घेतला पाहिजे, अदरवाईज आपल्याला विष्णू सहस्रनाम पूर्णपणे समजणार नाही. तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, मी एकदा उजळणी करतो. यानी नामानी गौणानी, सर्वप्रथम भाग आहे गौणानी. आता अनेक जणांचा समज असा असतो, आपण त्याला मराठीमध्ये गरुड म्हणतो. गरुड म्हणजे हे अतिशय महत्वाचं आणि गरुड म्हणजे तुलनेने कमी महत्वाचं. किंवा दुसरा अर्थ होतो अतिशय सर्वसाधारण, सगळ्यांना माहित असलेली, म्हणजे कोणाला आपलं माहित नाही असं काही नको, सगळ्यांना माहित पाहिजे अशा पद्धतीची सर्वसाधारण नाम. यानी नामानी गौणानी, तसा त्याचा अर्थ नाहीये. गौणाचा अर्थ आहे गुण समृद्ध. आता गुण कोणाचे, परमात्म्याचे गुण. आणि परमात्म्याचे गुण म्हणजे काय, रूप लक्षण आणि गुण तिन्ही त्याच्यामध्ये येतात. भगवंताच्या अवतारांची रूप, त्यांची लक्षणं, कारण भगवंताचे अवतार जेव्हा पृथ्वीवरती प्रकटतात तेव्हा विविध लक्षणांनी प्रकटत असतात. त्या प्रत्येक लक्षणांचा उल्लेख आपल्याला नामसहस्रकामध्ये मिळतो. रूप लक्षण गुण. यानी नामानी गौणानी म्हणजे गुणसमृद्ध नाम. आणि दुसरा अजून एक महत्वाचा त्याचा अर्थ आहे, एक साधं उदाहरण मी आजच्या जीवनातलं तुम्हाला देतो. आपण अनेक जण स्पाय मूव्हीज बघत असतो, त्याच्यामध्ये आपल्या भारताचे रॉचे एजंट असतात, अमेरिकेचे CIA चे एजंट असतात. एक एजंट जेव्हा शत्रू लोक पकडतात आणि तेव्हा असे एक दोन मूव्हीज मध्ये पण दाखवलेलं आहे की एक असा सीन आहे, मला तो मूव्ही आठवत नाही नक्की कुठला आहे ते. एका एजंटला पकडलेलं असतं आणि त्याचे हात बांधलेले असतात, पण तो पापण्यांची हालचाल करत असतो. आणि पापण्यांच्या हालचालीची समोरचा जो एजंट आहे, त्या मला असं वाटतं आपल्या भारताचाच एजंट होता, मला मूव्ही आठवत नाहीये, रॉचाच एक एजंट कोणतरी पकडलेला होता. आणि पलीकडे बसलेल्या आपल्या एजंटला त्याच्या पापण्यांच्या हालचालीवरून समजतं की हा साधी हालचाल करत नाहीये, आपल्याला कोड पाठवतोय, ज्याला मॉर्स कोड म्हणतात. एका विशिष्ट आकड्यांची एक प्रकारची हालचाल तो करत होता, 2, 3, 4 अशी. आणि त्यामुळे समोरच्या त्यांनी त्या अवस्थेमध्ये सुद्धा आपले हात बांधलेले असताना सुद्धा जो संदेश त्याला द्यायचा होता तो त्यांनी संदेश दिला. याचा अर्थ असा, तो जो कोड होता तो पलीकडच्या एजंटनी डिकोड केला. हे कोड डिकोडचा जो भाग आहे तो याचा अजून एक अर्थ आहे की यानी नामानी गौणानी. गौणानीचा अर्थ असा की भीष्म पितामहांनी काही इन्क्रिप्शन करून त्यामध्ये नावं सांगितलेली आहे. याचा विस्तार जर आपण करू शकलो तरच त्याचा अर्थ आपल्याला समजेल, नाहीतर आपण वरवरचेच अर्थ पाहत राहू. आपल्यापैकी अनेकांचा हा अनुभव असेल, संपूर्ण नामसहस्रकामध्ये एकच नाव परत परत आलेलं आहे, वासुदेव वासुदेव वासुदेव. आता अमोघा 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 अशी कितीतरी नावं परत परत आलेली आहे. त्याचा सामान्यपणे आपण जर विचार केला तोच अर्थ आपण परत परत घेणार का, तर तसं नाहीये. प्रत्येक श्लोकामध्ये त्याच नावाचा आपण अर्थ बदलतो. आणि तो जर इन्क्रिप्टेड अर्थ आपल्याला नाही समजला तर आपण फार महत्वाच्या गोष्टी गमावून बसतो. मी तुम्हाला पुढे काही उदाहरण देणार आहे. तर अशा पद्धतीची गौणानी नाम. यानी नामानी गौणानी विख्यातानी महात्मनः. पुढे त्यांनी म्हटलंय ऋषिभिः परी गीतानी. आता ऋषिभिः म्हणजे कोण,
हा जो सीन होता की भीष्म पितामह झोपलेले शरपंजरी, पायाशी पांडव बसलेले, त्यांमध्ये भगवान श्रीकृष्ण स्वतः आहेत तिथे. हे त्याचं फार मोठं वैशिष्ट्य आहे की नारायणांचा एक अवतार स्वतः तिथे उपस्थित होता. म्हणजे जे भाग्य लवकुशांना मिळालेलं होतं की आपल्या पित्यासमोर रामायणाचं गायन करायचं, वाल्मिकी रामायणाचं, ते भाग्य भीष्म पितामहांना मिळालं आणि सगळ्यांनाच मिळत होतं. परंतु त्याच्या व्यतिरिक्त त्या काळातले जे मोठे मोठे ऋषी होते ते सगळे ऋषी तिथे उपस्थित होते. सगळ्यांसमोर हे चाललेलं होतं. त्यामध्ये सप्तर्षी होते, देवर्षी नारद होते. साऊथ इंडिया मधले जे मुख्य ऋषी मानले जातात अगस्त्य ऋषी, ते देखील तिथे उपस्थित होते. आता अगस्त्य ऋषी तुम्हाला आठवत असेल तर वाल्मिकी रामायणाच्या शेवटच्या युद्धाच्या टप्प्यामध्ये, उत्तरकांड सोडून द्या, युद्धाच्या टप्प्यामध्ये जेव्हा रामाला सुद्धा असं वाटत होतं की मी जिंकेन की नाही, मनुष्य अवताराला त्याला मर्यादा होत्या, किमान त्यांनी असं दाखवलं तरी होतं की मला अशी भीती वाटत आहे की रावणासमोर मी कसा जिंकणार. अशा अवस्थेत राम असताना अगस्त्य ऋषी तिथे आले आणि आदित्य हृदय स्तोत्राचा उपदेश त्यांनी प्रभू श्रीरामाला केलेला आहे वाल्मिकी रामायणामध्ये. आणि तुम्ही अजून एक गोष्ट लक्षात घ्या की हे जे आदित्य हृदय स्तोत्र आहे ते सर्व देवात्मक आहे. त्याची सुरुवातच अशी होते, सर्व देवात्मको हेश तेजस्वी रश्मी भावना. तसंच युद्ध संपलेलं आहे आणि भीष्म पितामह जेव्हा उपदेश करत आहे तेव्हा हे सर्व देवात्मक स्वरूपाच्या अनुषंगाने सगळं चालू आहे. यानी नामानी गौणानी विख्यातानी महात्मना ऋषीभी परिगीतानी तानी वक्ष्यामी भूतये. आता परिगीतानी हा अजून एक महत्वाचा शब्द आहे. आपणा सर्वांचा एक सामान्यपणे समज असा असतो की स्तोत्र आणि स्तव एकच, त्याच्यामध्ये काही फरक नाही. म्हणजे स्तुतीच सगळं एकच आहे, स्तुती पण एकच, स्तव पण एकच, स्तवन पण एकच आणि स्तोत्र पण एकच. सामान्यपणे आपण त्याच्यामध्ये फरक करत नाही, पण त्याच्यामध्ये काही फरक आहे. आता स्तोत्र, मी तुम्हाला एक उदाहरण देतो, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. रामरक्षा स्तोत्राचं आपण उदाहरण बघूया. ओमस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य नाव घेतलं स्तोत्राचं. बुध कौशिक ऋषी, ज्या ऋषींनी रचना केली आहे तिचं नाव आपण घेतो. बुध कौशिक ऋषी श्री सीता रामचंद्रो देवता. देवतेचं नाव घेतलं. कुठल्या देवते करता आहे? श्री सीता रामचंद्रो देवता. अनुष्टुप छंद, कुठल्या छंदामध्ये रचना झाली त्याचा उल्लेख केला. सीता शक्ती, त्या पूर्ण रचनेची एक शक्ती असते, तिचं नाव घेतलं. श्रीमद हनुमान कीलकम, रामाच्या दरवाजावरती हनुमान असतो, त्यामुळे त्याच्या परवानगीशिवाय कोणी आत शिरू शकत नाही, त्यामुळे ते एक प्रकारची चावी झाली. श्रीमद हनुमान कीलकम. यापुढे विनियोग झाला श्री रामचंद्र प्रसाद प्रीत्यर्थे, किंवा या ठिकाणी वेगवेगळी व्हेरिएशन आपल्याला वाचायला मिळतात. विनियोग कशा करता करतोय, आपल्याला काय हवं आहे ह्याच्यातून त्याचा उल्लेख आपण करतो. त्यानंतर ध्यान येतं आणि अशा पद्धतीची पूर्ण संहिता त्याची असते. कुठलंही स्तोत्र तुम्ही घ्या, आदित्य हृदय स्तोत्र, अस्य श्री आदित्य हृदय स्तोत्र महामंत्रस्य अगस्त्यो भगवान ऋषी अनुष्टुप छंद आदित्य हृदय भूतो भगवान ब्रह्मा देवता निरस्ताशेष विघ्नतया ब्रह्म विद्या सिद्धौ सर्वत्र जय सिद्धौ जपे विनियोगा. अशा पद्धतीने स्तोत्राची सुरुवात होते. आता जे हे नाम सहस्र आहे, तुम्ही महाभारत बघा, परत एकदा जाऊन बघा. महाभारताचं जिथे ते लिहिलेलं आहे, गीता प्रेस गोरखपूरचं जे पुस्तक आहे महाभारताचं, त्या पुस्तक उघडून तुम्ही बघा. त्याच्यामध्ये सुरुवात झाली, हा सगळा संवाद आहे भीष्म आणि युधिष्ठिराचा, आणि त्यानंतर थेट यानी नामाने गौणानी पासून सगळ्यात पुढचा श्लोक आहे तो ओम विश्वम विष्णू वषटकारो पासून सुरुवात झाली. याच्या व्यतिरिक्त आपण जे काही पाठ सध्या बघतो, म्हणजे अगदी सन्माननीय सुब्बलक्ष्मी, त्यांचा सगळ्यात महत्वाचा पाठ आहे, जो सगळेजण ऐकतात. असे कितीतरी मोठ्या मोठ्या व्यक्ती आहेत ज्यांनी पाठ म्हटलेले आहेत, आणि त्यामध्ये स्तोत्र स्वरूपामध्ये विष्णू सहस्रनाम आहे. आता हे जे पुस्तक आहे हे एक आहे, अशी अनेक पुस्तकं तुमच्याकडे पण असतील, ज्याची सुरुवात तुम्ही बघाल तर अशीच आहे की ह्या मंत्राचा हा ऋषी, असा छंद, अशी देवता. तर हे त्याचं मूळ स्वरूप नाहीये, हे स्तोत्र नाहीये. यामुळे चुकीचं काही नाही. आपण स्तोत्र स्वरूपामध्ये रूपांतर केलेलं वाचतो, त्याचं पुण्य जे मिळायचं ते मिळणार आहे. पण ते भीष्म पितामहांनी सांगितलंय, ते स्तोत्र म्हटलेलंच नाहीये त्यांनी फक्त नावं सांगितले. आता याच्यात त्यांनी काय म्हटलेलं, ऋषीजी परिगीतानी. आता हे समजण्याकरता मी तुम्हाला 2 श्लोक सांगतो. त्यापैकी पहिला श्लोक आहे, आपण सगळ्यात पहिले आपण हे बघूया. स्तोत्राचा आपण पाठ करतो आणि स्तवन असतं, त्याचं एकतर आपण पठण करतो नाहीतर त्याचं गायन करतो. हा त्यातला मूलभूत फरक आहे. आता आपण पाठाची 2 प्रकारचे श्लोक आहे, ज्यामध्ये पाठाची लक्षणं सांगितली आहेत की पाठ कसा असावा असं पहिल्या श्लोकामध्ये आहे, आणि पाठ कसा नसावा हे दुसऱ्या श्लोकामध्ये आहे. पहिला श्लोक असा आहे, माधुर्यम अक्षर व्यक्ती पदच्छेदस्तु सस्वरा
धैर्यम वय समर्थन षडैते पाठका गुणा. पहिला आहे माधुर्य, त्याच्यामध्ये गोडवा असायला पाहिजे. अक्षर व्यक्ती, प्रत्येक अक्षर स्पष्टपणे आपण म्हटलेलं दुसऱ्याला पण समजलं पाहिजे. तोंडातल्या तोंडात म्हटलं तर तो पाठ होत नाही, आपण म्हणतोय तो दुसऱ्या व्यक्तीला पण त्यातलं अक्षर अक्षर समजलं पाहिजे. माधुर्यम अक्षर व्यक्ती पदच्छेदस्तु सस्वरा, पद कुठे तोडायचं हे समजलं पाहिजे. आता याबद्दल एक इंद्र आणि वृत्रासुराची कथा आहे, ज्यामध्ये ऋषी यज्ञ करत होते इंद्राला बळ मिळण्याकरता, आणि ते एक वाक्य उच्चारत होते, इंद्र शत्रू विवर्धस्व. आता त्याचं उच्चारण कसं केलंय त्याच्यावरती त्याची फलश्रुती आहे. इंद्र शत्रू विवर्धस्व, इंद्र शत्रू विवर्धस्व केलं तर त्याचं जे फळ आहे ते वृत्रासुराला मिळणार आहे, आणि इंद्र शत्रू विवर्धस्व केलं तर ते फळ इंद्राला मिळणार आहे. आणि त्यांनी ईचा उच्चार उच्च स्वरामध्ये केला, आणि ते फळ, त्याची जी शक्ती होती यज्ञाची, ते फळ पूर्ण इंद्राला मिळालं, आणि त्या शक्तीने त्यांनी वृत्रासुराचा वध केला. तर अशा पद्धतीने आपण जे स्तोत्र जो पाठ करतो त्याची ही पहिली लक्षणं झाली. माधुर्य अक्षर व्यक्ती पदच्छेद, पद पुढे तोडायचं ते कळलं पाहिजे. सस्वर. आता स्वर हा शब्द प्रामुख्याने जे वैदिक मंत्र आहेत त्याच्यामध्ये स्वर हा प्रकार येतो, की स्वरिता, दीर्घ स्वरिता, उदात्त आणि अनुदात्त अशा पद्धतीची चिन्ह तुम्ही वैदिक पाठ जर बघितले असतील त्याच्यामध्ये असे एक लाईन वरती, दोन लाईन वरती, एक खाली, अशा पद्धतीचं वर खाली अशा पद्धतीचे जे उच्चारण करतो त्याला सस्वर उच्चारण म्हणतात. पुढचा आहे धैर्य. धैर्य म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये धारिष्ट असा अर्थ नाहीये, त्याचा अर्थ आहे आत्मविश्वास. आपण जे उच्चारण करतोय ते आत्मविश्वासाने व्हायला पाहिजे. लय समर्थनच्या, त्याच्यामध्ये रिदम पाहिजे, लय पाहिजे त्याच्यामध्ये. अशा पद्धतीचा जो पाठ जी व्यक्ती करते त्याला उत्तम पाठ म्हटलं जातं. आता याच्यात उलट अधम पाठ कशाला म्हणायचं, म्हणजे कसा नाही करायचा. आता ही लक्षणं तुम्ही परत नीट बघा. गीती, पहिलंच लक्षण नीट बघा. गीती म्हणजे गात म्हणणारा. दुसरा आहे शीघ्री. गीती शीघ्री शिरक्रांती तथा लिखित पाठका अनर्थज्ञोल्पकंठस्य षडैते पाठका धना. गीती म्हणजे गात म्हणणारा. शीघ्री म्हणजे घाईघाईने म्हणायचं. आता तुम्ही काही खास करून सप्तशतीचे पाठ तुम्ही काही जणांना बघितलं असेल करताना, देवीची माफी मागून मी तुम्हाला एक दाखवतो, असं तोंडावरून हात फिरवत म्हणतात, सर्व मंगलो अंगल्य असं. आता हा जो पाठ आहे ना, समोरच्या माणसाला काय ऐकायला आहे किंवा घड्याळाकडे बघत चालतो की किती राहिला आता, भराभर होता. हे जे पाठ आहे त्याला शीघ्री पाठ म्हणतात. कोणाचंच नीट त्याच्यामध्ये लक्ष नसतं, भराभर गोष्ट पूर्ण करायची. गीती शीघ्री शिरक्रांती, मानेचं कंपन करत म्हणायचं. तथा लिखित पाठक, जे लिहिलेलं आहे तसं वाचायचं. त्याच्यामध्ये आपल्या डोक्यात शिरतंय नाही शिरतंय हे काही बघायचं नाही, तसंच वाचत सुटायचं. अनर्थज्ञ, अनर्थज्ञाचे दोन अर्थ आहेत. एक म्हणजे जो अर्थ नाहीये त्याचं आकलन करायचं, आणि दुसरा अर्थ आहे तो समजतच नाही. अशा दोन्ही अर्थाने तो अनर्थज्ञ शब्द आहे. आणि अल्पकंठचा अर्थ असा की अक्षराचं चोरून उच्चारण करायचं. त्यांनी काही अक्षरांचे फार चुकीची उच्चारण होतात. तर हे जे 6 लक्षणं आहेत त्या लक्षणांचे पाठ नाही केले पाहिजे, चुकीचे पाठ आहेत. षडैते पाठका धमा असं म्हणतात. आता तुम्ही विचार करा, पहिला शब्द आहे गीती, म्हणजे गात म्हणणारा. आता हे जर स्तोत्र आहे, आपण धरून चालू हे स्तोत्र आहे, स्तोत्राचा जो अधम पाठ आहे त्याचं लक्षण आहे गीती. आणि भीष्म पितामह सांगतात ऋषीभी परी गीतानी, म्हणजे एवढे सगळे ऋषी आहेत त्यांनी गायलेली नावं आहेत, त्यांनी अधम पाठ केला असा अर्थ होतो का? तसा अर्थ नाहीये त्याचा सरळ अर्थ आहे की हे स्तोत्र नाहीये. म्हणजे थोडक्यात आपण स्तोत्र म्हणून जे आता रूप वाचतोय ते नंतर कन्व्हर्ट केलेलं रूप आहे. आपण ते नाही म्हटलं तरी चालण्यासारखं आहे. जसं भीष्म पितामहांनी उच्चारण केलंय तसंच उच्चारण आपण डायरेक्ट जरी सुरुवात केली, थेट सुरुवात जरी केली तरी देखील चालण्यासारखी आहे, असं याचं तात्पर्य आहे. ऋषींनी परी गीतानी, जशी ऋषींनी गायलेली आहे, जी गुणसमृद्ध नावं आहे, एन्क्रिप्टेड आहे, त्याच्यामध्ये एकापेक्षा अनेक अर्थ आहेत, त्याला लाक्षणिक नामं सुद्धा म्हणतात. एकापेक्षा अनेक अर्थ आहे. ऋषींनी परिगीतानी तानी वक्षानी भूतये. आता हा जो भूती शब्द आहे, भूती या शब्दामध्ये सगळं काही आलेलं आहे. पूर्ण सहस्रनामाची जी फलश्रुती आहे ती संपूर्ण या भूती शब्दामध्ये आलेली. भूतीमध्ये जे आपले 4 पुरुषार्थ आहेत ते सगळे आले, धर्म अर्थ काम मोक्ष. आता प्रत्येक व्यक्तीला तिच्या वयानुसार वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टीची आयुष्यामध्ये गरज असते. धर्म अपेक्षा असलेली व्यक्ती वेगळी, धनाची अपेक्षा असलेली वेगळी, परमार्थ करणारी व्यक्ती वेगळी, जिचं विवाह व्हायचा आहे तिची आशा वेगळी असते. प्रत्येक व्यक्तीला तिला हवी असलेली गोष्ट मिळाली म्हणजे तिला तिच्या आयुष्यामध्ये त्या क्षणीची जी भूती आहे ती साधली, असा त्याचा अर्थ झाला. आणि जो अगदी मरणपंथाला लागलेला असतो त्याला मोक्षाची अपेक्षा असते, म्हणजे मोक्ष हीच त्याची संपत्ती झाली, ती त्याला हवे.
त्याला भूती म्हणतात. अशा पद्धतीची सगळ्या प्रकारची संपत्ती त्या वेळेला त्या मनुष्याला याच्या गायनाने प्राप्त होईल अशा पद्धतीची गुणसमृद्ध नावं मी तुला आता सांगत आहे. अशी त्याची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता हे आपण बघितलं की हे स्तोत्र नाहीये, त्याला भीष्म पितामह स्तोत्र नाही तर काय आहे, तर भीष्म पितामहाने याचं उत्तर दिलंय. फलश्रुतीमध्ये 2 श्लोकांमध्ये त्यांनी उत्तर दिलंय. इमं स्तवं भगवतो विष्णो व्यासेन कीर्तितं पठेद इच्छेत पुरुषः श्रेयः प्राप्तुं सुखानि च. इमं स्तवमधीयानः श्रद्धा भक्ति समन्वितः युज्येतात्म सुख शांती श्रीहृति स्मृती कीर्तिभिः. हे 2 श्लोक आहेत जे भीष्म पितामहांनी सांगितले, ज्याच्यात त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की हे स्तव आहे. आता स्तव म्हणजे काय, तर स्तवाचा अर्थ असा की त्याला आपण स्तोत्र जेव्हा पाठ करायला बसतो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना माहितीये कायिक वाचिक मानसिक शुद्धी करायची. आंघोळ करून बसायचं, चांगले कपडे घालून बसायचे, असेल तर सोहळं नेसून बसायचं. त्याच्यानंतर आसनाची शुद्धी केली जाते, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टींचं उच्चारण करायचं. त्याच्यानंतर काही जण दिग्बंध सुद्धा करतात, एक विशिष्ट विधी असतो ज्याच्यामध्ये दिशांचं बंधन केलं जातं की अदृश्य जे नकारात्मक शक्ती असेल ती आतमध्ये प्रवेश करू नये. हे सगळं केल्यानंतर स्तोत्राचा पाठ सुरू होतो. हे काही स्तव किंवा स्तव नसतं, त्याला हे काहीच लागत नाही. याचं उत्तम उदाहरण आहे शिवतांडव. आता शिवतांडवाला सुद्धा काही जण स्तोत्र म्हणतात, तेही चुकीचं आहे. शिवतांडव हे स्तव आहे, हे स्वतः रावणाने शेवटी म्हटलेलं आहे. इमं हि नित्यमेव उत्तम उत्तमोत्तमं स्तवम. त्यांनी काय करायचं ते लिहिलंय रावणाने पुढे. पठन, स्मरण आणि ब्रुवन 3 गोष्टी त्यांनी सांगितल्या. पठन म्हणजे पठन केलं, पाठ आणि पठन मध्ये फरक आहे. पठन स्मरण म्हणजे त्याचं स्मरण करून, आणि ब्रुवन म्हणजे तोंडाने म्हणून म्हणजे गायन करून. पठन स्मरण ब्रुवन नरो विशुद्धी मेती संतत. हे तो शिवतांडव स्तोत्र, त्याची कथा तर आपल्या सर्वांना माहित आहे की कैलासामध्ये तो कैलास पर्वत हलवायला लागला आणि शिवशंकर महादेवांनी फक्त पायाने एक दाब दिल्यानंतर त्याचा हात चिरडला गेला आणि त्यामुळे भक्तिभावाने त्याच्या तोंडून जी वाक्य बाहेर पडली ती सुद्धा समाधी अवस्थेमध्येच बाहेर पडली होती. आणि ते झालं शिवतांडव स्तव, ज्याला अनेक जण शिवतांडव स्तोत्र म्हणतात. आपण जेव्हा स्तोत्र म्हणायला बसतो तेव्हा आपल्याला स्थळाचं बंधन येतं, वेळेचं बंधन येतं, आपल्या अवस्थेचं बंधन येतं, अनेक बंधनं आपल्यावरती येतात. आणि ही कुठलीच बंधनं स्तवाला नसतात, स्तवनाला नसतात. याचाच अर्थ आपण कुठेही असू, आपण कुठलेही काम करत असू, आपण रस्त्याने चालत असू तरी देखील आपण स्तवन म्हणू शकतो, असा त्याचा अर्थ झाला. आणि इथे पूर्ण कन्सेप्टच बदलला नामसहस्रकाचा की कोणीही कुठेही काहीही करताना केवळ भक्तिभावाने याचं उच्चारण करू शकतो, त्याला कुठलंही पाप लागणार नाही. ह्याच्यामध्ये अजून एक प्रकार आहे शाप विमोचन विधी. आता हे खास करून मी हे पुस्तक दाखवतोय, हे एक पुस्तक आहे. अशी काही पुस्तकांमध्ये सुरुवातीला शाप विमोचन नावाचा विधी दिलेला आहे की तुम्ही विष्णू सहस्रनाम स्तोत्राची सुरुवात केली त्याच्या आधी तर हे शाप विमोचन तुम्ही नाही केलं तर तुमचा सगळा पाठ विफल होईल, असं त्याच्यामध्ये वाक्य लिहिलंय. आता ह्यामुळे काही जणांच्या मनामध्ये भीती बसते की मी करू का नको, आणि तो अतिशय बघायला गेलं तर किचकट आहे. त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा मंत्र आहे, हातामध्ये पाणी घ्यायचं आणि तो म्हणायचा आणि ते पाणी जमिनीवरती टाकायचं, असं त्याच्यात दिलंय. आणि अगस्तीय संहितेमध्ये हा विधी सांगितलाय असं त्यामध्ये म्हटलेलं आहे. आता अगस्तीय संहितेचा आता उपलब्ध असलेली जी आवृत्ती आहे ती जर आपण पाहिली त्याच्यामध्ये असा कुठेही उल्लेख नाही शाप विमोचन विधीचा. तर हे शाप विमोचन काय आहे, तर शाप विमोचन हा एक कर्मकांडाचा भाग आहे आणि तो कशाला लागू पडतो, विष्णू सहस्रनाम स्तोत्राला तो लागू पडतो. म्हणजेच जी 5 प्रकारची मी तुम्हाला सांगितली विष्णू सहस्रनाम स्तोत्र, पद्मपुराण, स्कंद पुराण, गरुड पुराण, नारद पंचरात्र आणि विवरणादी विष्णू सहस्रनाम, या 5 ठिकाणी जे आपल्याला विष्णू सहस्रनाम स्तोत्र दिसतं त्यामध्ये सुद्धा जेव्हा एखादी व्यक्ती रोगी आहे तिला रोगातून उतार पडण्याकरता ती बरी होण्याकरता तिचा नातेवाईक जेव्हा या 5 पैकी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचा पाठ करायला बसेल तेव्हा त्यांनी हा विधी करणं अभिप्रेत आहे. तो जर त्यांनी नाही केला तर त्याचा तो पाठ विफल होईल. त्यामुळे त्याची जी फलश्रुती आहे की रोगातून मुक्ती ती साधणार नाही, असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. आपण जे म्हणतो आता ते नाम सहस्र आहे, आपल्याला ही कुठलीही बंधनं नाहीये. आता जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज एक सगळ्यांना माहित असलेलं उदाहरण, एकदा ते प्रातर्वेदी करत होते. पूर्वी गावांमध्ये तर उघड्यावरतीच लोक बसायची, ते प्रातर्वेदी करत होते आणि एका व्यक्तीने त्यांना हटकलं आणि त्यांनी त्यांना सांगितलं तुम्हाला लाज नाही वाटत, तुम्ही आता काय करताय, तुम्ही जे काय ते नाव घेत असतील, पांडुरंग म्हणत असतील, विठ्ठल म्हणत असतील, ते नाव तुम्ही कसं काय घेऊ शकता. तर त्यांनी त्याच्यावर असं उत्तर दिलं, माझं शरीर त्याचा धर्म सोडत नाहीये, मी माझा धर्म का सोडावा.
माझं काम मी करतोय. आणि तुकारामांची भक्ती तर आपल्या सर्वांना माहित आहे की त्यांच्यासारखी तर आपल्या कोणाचीच कधीच होऊ शकणार नाही, ती उच्च कोटीची त्यांची भक्ती होती. तर सांगायचा मुद्दा असा की भक्तीची भावना ही महत्वाची आहे. हे केवळ वारकरी संप्रदायाने तर प्रस्थापितच केलं, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींपासून ते तुका झाला असे पूर्ण भक्तीवरतीच आधारलेला आहे. पण त्याची सुरुवात त्या काळापासून झालेली होती. भीष्म पितामहांनी जे मुद्दामून सांगितलं, त्यांना गरज नव्हती बोलायची, त्यांनी डायरेक्ट सुरुवात केली असती. असा ऋषी आहे, असा छंद आहे, अशी देवता आहे, असा विधी आहे, त्यांनी सांगू शकले असते. त्यांनी मुद्दामून जेव्हा सांगितलं की ऋषी परी गीतानी तानी बक्षामी भूतये, म्हणजे त्यांनी समाधी अवस्थेमध्ये भक्तिभावानी पाहिली. तुम्ही पण ही नावं त्या पद्धतीने भक्तिभावानी गा आणि त्याचा काय फायदा होतो त्याचा अनुभव तुम्ही घ्या, असा त्याचा अर्थ झाला. आता याबद्दल अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी तुम्हाला सर्वांना माहितच असेल, एकदा उजळणी करूया गोष्टी त्या. हे जेव्हा ते सांगत होते भीष्म पितामह, तेव्हा भीष्म पितामह समाधी अवस्थेमध्ये गातायत, सगळे बाजूला बसले पांडव ऋषी ते सगळं ऐकतायत. पूर्ण त्याचं उच्चारण झाल्यानंतर कोणी ते लिहून ठेवलं नव्हतं. आता हे लिहून ठेवलं नाही तर त्याचं ग्रंथ स्वरूपामध्ये पुढच्या पिढ्यांना उपलब्धी कशी होणार त्याची. तर त्याकरता भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की सहदेवाच्या गळ्यावरती स्फटिकाची माळ आहे आणि या माळेच्या प्रत्येक मण्यामध्ये याचं रेकॉर्डिंग झालेलं आहे, पूर्ण नामसहस्रकाळ. आणि एका विशिष्ट पद्धतीने तिथे उपस्थित असलेल्या ऋषींनी ती पुन्हा नावं काढून घेतली आणि त्यानंतर फक्त व्यासांनी ते लिहिलं नाहीये. हे जे पुढचे ऋषी होते वैशंपायन सुकान, त्यांचा मुलगा पण त्याच्यामध्ये होता, शुकाचार्य पण होते. आणि या सगळ्यांनी जो महाभारत ग्रंथ निर्माण केला त्याच्यामध्ये आता आपल्याला जे बघायला मिळत आहे की सहदेवाच्या गळ्यामधली जी माळ होती त्या माळेमुळे रेकॉर्डिंग झालेलं जे होतं नामसहस्र ते आपण आता सध्या वाचतोय. तर आता ह्याच्यामध्ये जो स्तोत्र स्वरूपामधला पाठ असतो त्याच्यामध्ये आपण म्हणतो ऋषी नाम सहस्रस्य वेद व्यासो महामुनी छंदो तथा देवो भगवान देवकी सुता. आता हे अर्ध सत्य आहे. ऋषी नाम सहस्रस्य वेद व्यासो महामुनी. आपण बघितलं की वेदव्यासांनी कृष्णद्वैपायन व्यास होते, त्यांनी तर सगळ्याच वेदशास्त्र पुराणांची रचना केली. पण महाभारताची जी मूळ आवृत्ती होती ती जय होती, त्याच्यामध्ये बाकी ऋषींचं पण योगदान आहे. मग आपल्याला नावं घ्यायची झाली तर सगळ्याच ऋषींची घ्यायला लागतील की यांनी सगळ्यांनी ते दिले. आणि सगळ्यात पहिले आपल्याला भीष्म पितामहांचं नाव घ्यायला लागेल. ते नाव तर घेतच नाही आपण. ऋषी नाम सहस्रस्य वेद व्यासो महामुनी छंदो नुसतो, ते तर बरोबर आहे. तथा देवो भगवान देवकी सुद्धा. आता हे पण अर्ध सत्य आहे. भगवान श्रीकृष्ण तिथे उपस्थित होते, ते स्वतः परमात्मा सगळं बरोबर. पण हे जे नाम सहस्र आहे ते कृष्ण सहस्रनाम नाहीये, ते राम सहस्रनाम सुद्धा नाहीये, ते परमात्म्याचं सहस्रनाम आहे. आणि आद्य शंकराचार्यांनी सांगितलेलं आहे गेयम गीतम नाम सहस्रम. स्वतः आद्य शंकराचार्य सांगतात की तुम्ही गायला पाहिजे कुठल्या दोन गोष्टी, तर दोन गोष्टी, गेय गीत आणि नाम सहस्र. गीत म्हणजे भगवंताच्या मुखातून बाहेर पडलेलं गीत म्हणजे भगवद्गीता. तिला सुद्धा आपण श्रीकृष्ण गीता म्हणत नाही, एवढ्या प्रकारच्या वेगवेगळ्या गीता उपलब्ध आहेत. पण भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून आलेलीच गीता भगवद्गीता का? कारण भगवंतांनी तिथे परमात्मा स्वरूप प्रकट झालेलं होतं आणि परमात्मा स्वरूपामध्ये असताना ते गायन झालेलं आहे, त्यामुळे ते भगवद्गीतम आहे. तर हे जे भगवद्गीतम आहे तशाच पद्धतीने नामसहस्र पण गायला पाहिजे असं आद्य शंकराचार्यांनी सांगितलंय, गेयम गीतम नामसहस्र. त्यामुळे हे करत असताना आपण पहिली गोष्ट म्हणजे स्तोत्र स्वरूपामध्ये हे अतिशय किचकट आपण करून ठेवतो आपल्यासाठी. हे सगळं काही न करता आता काही विद्वानांनी असं सांगितलेलं आहे की सुरुवातीला आपण 2 मंत्रांचं उच्चारण करायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय हा श्रीमद भागवत महापुराण ज्या मंत्रावरती आधारलेला आहे तो मंत्र आहे, याचं 3 वेळा उच्चारण करायचं. आणि दुसरा मंत्र आहे ओम नमः शिवाय. 3 वेळा म्हणायचं ओम नमो भगवते वासुदेवाय, नंतर म्हणायचं ओम नमः शिवाय 3 वेळा. आणि थेट आपण ओम पासून विष्णू वषटकारो पासून त्याची सुरुवात करायची. आणि तसा शेवट करत असताना सर्व प्रहरानायुध ओम नमः इति यांनी त्याची सांगता करायची. ना त्याच्या आधी ना त्याच्या नंतर आपल्याला काही म्हणायची आवश्यकता, कुठली म्हणायची आवश्यकता नाहीये. आपण नाही म्हटलं तरी चालण्यासारखं आहे. कुठलाही शाप विमोचन विधी काही करायची गरज नाहीये. फक्त त्यामध्ये भक्तिभाव महत्वाचा आहे. सर्व देवात्मक असल्यामुळे याच्यामध्ये आद्य शंकराचार्यांनी जी देव पंचायतनाची कल्पना मांडलेली आहे. 5 प्रकारचे देवता स्वरूप, आदित्य, आदिशक्ती, शिवशंकर महादेव, नारायण आणि गणेश, या 5 प्रकारच्या देव पंचायतन आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये आहे. या 5 स्वरूपांपैकी प्रत्येकाच्या उपासनेचे पद्धती वेगवेगळ्या आहेत. आपण गणपती पूजन करतो ते दुर्वांनी करतो, आपल्या सर्वांना माहित आहे. तर्पण पूजा असते, आपल्या पितृंचं जे तर्पण केलं जातं ते देखील गणेशांना अतिशय प्रिय आहे. भगवान विष्णू नाम, आता विष्णू हा शब्द मी इथे नारायण आपण ज्या अर्थी वापरतो त्या अर्थी म्हणत आहे. नारायणांना त्याची स्तुती अतिशय प्रिय आहे.
शिवशंकर महादेवांची आपण अभिषेक स्वरूपाची उपासना करतो. पूर्वीच्या काळामध्ये होतो यज्ञ याग करत होते, आपण अभिषेक करतो, अभिषेक स्वरूपाची उपासना आहे. तर ह्या सर्व देवात्मक या नामसहस्रकाचा असण्याचा फायदा असा आहे की आपली उपास्य देवता समजा महादेव आहेत, आपण त्यांचा अभिषेक करतोय. अभिषेक करत असताना आपण ह्याच नामाचा उच्चारण करू शकतो. आपल्याला वेगळ्या शिवसहस्र नामाची आवश्यकताच नाही, ते त्यांचंच नामसहस्र आहे. आदिशक्तीची तांत्रिक स्वरूपामध्ये उपासना केली जाते. तंत्रशास्त्रांनी जे उपासना करतात ते देखील या नामसहस्रकाचं उच्चारण करू शकतात. नारायणाचे भक्त तर करूच शकतात. भगवान श्री गणेशांच्या पूजेची फार कडक बंधनं असतात, ते अतिशय कडक दैवत मानलं जातं. 16 वयाची खूप कडक बंधनं असतात. पण गणेशांचं पूजन जर आपण नामसहस्रकाने केलं त्याला कसलीही बंधनं नाहीये. म्हणजे ते सगळी देवता स्वरूप एका ठिकाणी एकवटलेली आहे. आणि जसं आपण प्रत्येक भगवद्गीतेच्या अध्यायाच्या सुरुवातीला म्हणतो ओम श्री परमात्मने नमः, आपण कधी श्रीकृष्णा शरणं मम किंवा श्रीकृष्णाला उद्देशून असं कुठलाही हरे कृष्ण काही म्हणत नाही. आपण फक्त म्हणतो ओम श्री परमात्मने नमः. जसं गीतम आहे तसंच नामसहस्र आहे. हे आधी आपण व्यवस्थित लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे बरीच कॉम्प्लिकेशन जी आपण त्याच्या म्हणताना करून ठेवतो ती दूर होतील सगळी आणि त्याचा पूर्ण फायदा देखील आपल्याला मिळू शकेल. आता भगवान श्रीकृष्णांच्या पूर्वी प्रभू श्रीराम होते, त्याच्या आधी जे काही अवतार झाले आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्वी वैदिक वेद संस्कृती होती आणि पुराणं पण नंतरच्या काळामध्ये आली. सगळ्यात सुरुवातीला वेदांची रचना झाली आणि वेद हे सर्वसामान्य माणसाकरता अतिशय अप्राप्य गोष्ट होती. त्या काळात चातुर्वर्ण व्यवस्था होती, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि शूद्र. ब्राह्मण लोक होते तेच फक्त वेदांचं सगळं कार्य करत होते. त्यामुळे इतर जे वर्णातली लोक होती ते एक तर त्यांना बोलवून कार्य करायचे किंवा त्यांना ते अप्राप्य होतं. आणि त्या काळामध्ये यज्ञावरती आधारलेली संस्कृती होती. आता यज्ञ सुद्धा साधे सुधे यज्ञ नव्हते, जे आजच्या काळामध्ये आपण यज्ञ करतो ते त्याच्या अर्धे सुद्धा नसतील इतके किचकट विधी पूर्वीच्या काळाच्या यज्ञांमध्ये होते. एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं, श्रीरामाने अश्वमेध यज्ञ केला होता, त्याच्यामध्ये जो घोडा सोडला जायचा. आता तो घोडा सोडल्यानंतर तो ज्या ज्या राज्यातून जायचा ती राज्य सगळी त्यांच्या ह्याच्यामध्ये समाविष्ट व्हायची आणि जो तो घोडा अडवायचा त्याला त्यांच्याशी युद्ध करायला लागायचं. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण एक गोष्ट खूप कमी जणांना माहिती आहे की तो जो घोडा होता तो फिरून जेव्हा परत यायचा, तो परत आल्यानंतर त्याला शिरच्छेद केला जायचा आणि ते कापलेलं मस्तक त्या राजाची पत्नी एक रात्रभर मांडीमध्ये घेऊन बसायची. म्हणजे सीतेचं कार्य किती कठीण होतं हे आपल्या सगळ्यांना कदाचित माहीत नसेल. आता इथे जीव हत्या झाली, अश्वाची हत्या झाली, आपण कल्पनाही करू शकत नाही, आपल्या हातून ते होणंही शक्य नाही. पण पूर्वीच्या काळामध्ये होत होतं. वाल्मिकी रामायणामध्ये सुद्धा प्रभू श्रीरामांच्या आणि लक्ष्मणाच्या संवादामध्ये असे अनेक उल्लेख आपल्याला मिळतात. त्याच्यामध्ये एक प्रसंग असा आहे की ते वनवासामध्ये गेले आणि त्यांना एक पर्णकुटी बांधायची होती आणि लक्ष्मणाने पूर्ण पर्णकुटी बांधली आणि ती बांधल्यानंतर तो म्हणतो एक काळ्या रंगाचं हरिण असतं, एक विशेष प्रकारचं हरिण असतं आणि त्याला ऐन म्हणतात किंवा अण म्हणतात. त्याला त्या हरणाला एक रुडू नावाचं हरिण होतं, ऐन किंवा अण नावाचं हरिण होतं काळ्या रंगाचं. ते काळ्या रंगाचं ऐणेय मांस म्हणायचे. त्या हरणाचं जे मांस होतं त्याला ऐणेय मांस म्हणायचे. हे ऐणेय मांस मला आणायला पाहिजे कारण ह्या मांसाचा उपयोग करून त्या पर्णकुटीची वास्तुशांती कशी करायची याचा विधी प्रभू श्रीरामांना व्यवस्थित माहिती आहे. असा एक पद्धतीचा श्लोक आपल्याला वाल्मिकी रामायणामध्ये वाचायला मिळतो. मला तो श्लोक पाठ नाहीये पण तुम्ही बघा, तो एक श्लोक तुम्हाला बघायला मिळेल. तर हा मांसाचा उपयोग प्रभू श्रीरामांनी वास्तुशांती करता केला होता. जे काही जण आता म्हणतात की प्रभू श्रीराम तर मांसाहारी होते, त्यांना जंगलामध्ये कुठे काही खायला मिळायचं असे काही जण महान व्यक्ती बोललेले आहेत आपल्या इथे. तर ह्या श्लोकाचा उपयोग अनेक श्लोकांपैकी हा एक श्लोक आहे की त्याच्या आधारे ते सांगतात की प्रभू श्रीरामांनी मांसाहार केलेला होता. तर वस्तुस्थिती अशी होती की तिथे एक विशिष्ट प्रकारचा यज्ञ केला जायचा, त्याच्यामध्ये त्या प्रकारचं जे हरिण होतं त्याचंच मांस लागायचं, त्याची आहुती द्यायला लागायची आणि त्यासाठी त्यांनी ते मांस आणलेलं होतं. तर हे जे संस्कृती होती ही यज्ञाच्या संस्कृतीमध्ये अशा पद्धतीचे किमान एक अश्वमेध यज्ञ, किमान एक राजसूय यज्ञ, किमान 100 वाजपेय यज्ञ अशी जी व्यक्ती किंवा राजा करेल त्यालाच इंद्रपदी बसण्याचा हक्क होता पूर्वीच्या काळामध्ये. आता अश्वमेध यज्ञ जेवढा किचकट, राजसूय आणि वाजपेय विधी मला स्वतःला सुद्धा माहित नाही, इतके कठीण विधी केल्यानंतर ती व्यक्ती इंद्रपदी विराजमान होत असेल. आता इतकं किचकट स्वरूपाचं जे यज्ञावरती आधारलेली जी संस्कृती होती त्याच्यामध्ये कन्सेप्ट असा होता की त्या यज्ञामध्ये आहुती दिली जायची आणि ती आहुती यज्ञाचा जो पुरुष होता तो पुरुष त्या विशिष्ट देवतेला पोचवायचं काम करायचा. म्हणजे दशरथाचा पायसदान हो सगळ्या पुत्रकामेष्टी यज्ञ म्हणा, प्रत्येक यज्ञातूनच वेगवेगळ्या प्रकारची फलश्रुती प्राप्त केली जायची. आणि हे
यज्ञ प्रभू श्रीरामांनी देखील भरपूर केले, त्यांच्या काळामध्ये आपण एक उदाहरण बघितलं. परंतु जेव्हा कृष्ण अवतार झाला, आता आपल्या सनातन धर्माचं सौंदर्य हे आहे, प्रत्येक जो अवतार होतो तो युगप्रवर्तक अवतार असतो. युगप्रवर्तक म्हणजे काय की त्या अवतारापासून दुसऱ्या युगाची सुरुवात होते. तर भगवान श्रीकृष्णाने आल्यानंतर जी गोवर्धन उद्धाराची घटना केली, त्याच्यामध्ये त्यांना आपल्याला हे माहिती आहे की त्यांनी कर्मेवरती गोवर्धन उचलला. आता तो इंद्राच्या पूजेकरता सगळा प्रकार जो चालला होता, तर इंद्राची पूजा बंद पाडण्याकरता भगवान श्रीकृष्णांनी तो सगळा प्रकार केला गोवर्धन उद्धाराचा. तर त्याच्याकडून त्यांनी युगप्रवर्तक घटना अशी केली की पूर्वीच्या काळामध्ये जे यज्ञ संस्कृती कर्मकांड ह्याच्यावरती आधारित आपल्याला सनातन धर्म आधारलेला होता, तर संपूर्ण सनातन धर्माचं स्वरूपच त्यांनी बदलून टाकलं आणि संपूर्ण स्वरूप त्यांनी भक्ती मार्गाकडे नेलं भगवान श्रीकृष्णाने. आणि भगवान श्रीकृष्णांचा काय म्हणजे आपल्या आधी 5000 वर्ष झाली, आपल्या पूर्वी 5000 वर्ष, तेव्हा हे सगळं नामसहस्रकाचं उच्चारण वगैरे सगळं चालू आहे. त्यांचा जो संवाद आहे स्वतः भगवान श्रीकृष्ण तिथे आहे. आता त्यावेळेला भीष्म पितामहांचं वय साधारण 110-120 वर्ष, कदाचित त्याच्या पुढे देखील असेल. भगवान श्रीकृष्णांचं वय साधारण 80-82 वर्ष होतं असं म्हणतात जेव्हा हे सगळं झालं तेव्हा. आणि त्याच वेळेला भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीता सांगितलेली आहे. आणि अर्जुनाचं वय साधारण 72-73 वर्ष होतं त्यावेळेला. म्हणजे सगळ्यांची वय खूप मोठी होती. आता तुम्ही कल्पना करा, आपलं वय जेव्हा या गटामध्ये येतं, आपल्यापैकी अनेक सिनियर सिटीजन आहेत, आपली शारीरिक क्षमता बघा आणि त्या काळातल्या व्यक्तींची शारीरिक क्षमता बघा कशी होती की आपल्या तोंडून हे जे उच्चारण हे जे करताय संस्कृत, आपल्याला उच्चारणाचा सुद्धा अभ्यास करायला लागतो आणि अनेक वेळा प्रॅक्टिस केल्यानंतर ते आपल्या लक्षात राहतात गोष्टी. तर त्या काळामध्ये सहज त्यांच्या मुखातून बाहेर पडत असत. तर तो काळ होता आणि आत्ताचा काळ आहे. तर भगवान श्रीकृष्णांना व्यवस्थित माहित होतं की पुढच्या काळामध्ये कमी आयुर्मानाची, शारीरिक क्षमता कमी असलेली अशी प्रजा जन्माला येणार आहे. आणि त्या लोकांना हे अशा पद्धतीचे किचकट स्वरूपाचे विधी जमणार नाही, त्यांना परवडणार सुद्धा नाही. मग त्यांनी त्यांचा उद्धार कसा काय साधायचा हे भगवान श्रीकृष्णांना माहित होतं. त्यामुळे भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्णांचा जो उपदेश आहे तो भक्ती मार्गाचा उपदेश आहे. त्याच्यामध्ये यज्ञाच्या अनुषंगाने जरी अनेक शब्द आले असतील तरी भगवान श्रीकृष्णांनी म्हटलंय यज्ञानाम जप यज्ञोस्मी. सगळ्या यज्ञांमध्ये जप यज्ञ मी आहे, म्हणजेच नामस्मरणावरती त्यांनी लक्ष वेधलेलं आहे भगवान श्रीकृष्णांनी की भविष्यामध्ये जी पिढी जन्माला येईल त्यांची शारीरिक क्षमता, त्यांची मानसिक क्षमता ही पूर्वीच्या काळासारखी नसणार. त्यामुळे त्यांना कुठलीही कर्मकांड नाही केली तरी देखील त्यांचा उद्धार साधता आला पाहिजे. म्हणजेच नामस्मरणाचा म्हणजे जपयज्ञाचा उपदेश त्यांनी केला. आणि भगवान श्रीकृष्णाने तो जपयज्ञाचा उपदेश केला असेल तर भीष्म पितामह त्याच्या विपरीत उपदेश करण्याचं काहीच कारण नाही. त्यामुळे त्यांनी देखील तो उपदेश केलाय, तो नामस्मरणाचाच उपदेश त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आपल्याला देखील नामस्मरण स्वरूपामध्येच म्हणजे आपण जशी हाक मारतो आपल्या घरातल्या किंवा जवळच्या व्यक्तीला आपण हाक मारतो, तशी भावना ठेवून आपण त्यांना बोलवत आहोत, अशा पद्धतीची भावना मनात ठेवून आपल्याला भक्तिभावाने फक्त याचं गायन करायचं. इतकं हे साधं आहे. साधं म्हणजे तसा प्रॅक्टिस करावी लागते आपल्याला. पण आधीचा जो किचकट विधी आहे की हे ऋषी, हे छंद, हे देवता आणि हे शाप वगैरे सगळं काही नाही केलं तरी देखील जाणण्यासारखं आहे, काणेस्तव आहे. आता हे जे आमूलाग्र परिवर्तन सनातन धर्माच्या स्वरूपामध्ये झालं त्याच पुढे कंटिन्युएशन आपल्या वारकरी संप्रदायामध्ये झालेलं आहे की वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानेश्वर माऊलींपासून सुरुवात झाली आणि त्यानंतर तुकाराम महाराजांनी कळस सोडवला असं म्हणतात. आणि त्यामुळे ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा जो ग्रंथ सर्वसामान्य व्यक्तींना सांगण्याकरता निवडला तो म्हणजे भगवद्गीता, ज्याला भावार्थ दीपिका आपण म्हणतो. तर अशा पद्धतीचा भक्तिभावाचा उपदेश या नामसहस्रकामध्ये केलेला आहे, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे विश्वरूप दर्शन. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भगवद्गीतेमध्ये गीतेचा जो 11वा अध्याय आहे विश्वरूप दर्शन, त्याच्यामध्ये पूर्ण त्यांनी रूपाचंही वर्णन केलंय. त्याच्यानंतर अर्जुनाचे जे भाव होते ते देखील त्यांनी ते सांगितले. आता हे विश्वरूप दर्शन फक्त अर्जुनाला झालं का तर नाही. अर्जुन हा पांडवांपैकी एक झाला, पण पांडवांच्या आधी ते कोणाला झालं होतं विश्वरूप दर्शन. तर तुम्हाला लक्षात असेल तर दुर्योधनाच्या सभेमध्ये भगवान श्रीकृष्ण पांडवांचे दूत म्हणून गेलेले होते. आणि ते गेलेले असताना दुर्योधनाने एक मूर्खपणा केला. त्यांनी एक विशेष प्रकारचा धातू घेऊन त्याची एक जोडी बनवली की मी कृष्णाला सुद्धा बंधनात टाकू शकतो, अशी त्यांनी जर जोडी बनवली. आणि त्यांनी कृष्णाला बांधण्याचा मूर्खपणा त्यांनी केला दुर्योधनाने. आणि त्याचा फलस्वरूप दुर्योधनाला पहिल्यांदा विश्वरूप दर्शन भगवान श्रीकृष्णाने दाखवलंय त्या सभेमध्ये. आणि ते दोन विश्वरूप दर्शनामध्ये फरक काय आहे? विश्वरूप दर्शन तर भगवंताच्या विराट स्वरूपाचं दर्शनच आहे, पण त्यामध्ये फरक असा आहे
की दुर्योधनाला जे दर्शन झालं ते दर्शन उग्र स्वरूपाचं होतं. कालस्मी लोके क्षयतुर प्रवृद्धा हे जे भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितलंय ते दर्शन भगवान श्रीकृष्णाने दुर्योधनाला दिलं की मी कालपुरुष तुमच्या अंताकरता आलेलो आहे. आणि त्यांनी त्या सभेमध्ये उपस्थित असलेल्या प्रत्येकाचा अंत्य त्या व्यक्तीला दाखवला. त्या रूपामध्ये दुर्योधनाला हे दिसलं की आपली मांडी फुटलेली आहे, आपण मुळात पडलेलो आहोत युद्धभूमीवरती. दुर्योधनाला त्याचा अंत दाखवला. भीष्म पितामहांना देखील शरपंजरी पडलेलं दृश्य त्याने दाखवलेलं होतं. तर विश्वरूप दर्शन अर्जुनाच्या देखील आधी दुर्योधनाला झालं, परंतु ते अतिशय भयावह होतं. अर्जुनापेक्षा काही पटीने ते अधिक भयानक होतं. आणि ते विश्वरूप दर्शन जसं दुर्योधनाने केलं तसंच भीष्म पितामहाने देखील ते केलेलं होतं. त्यामुळे आपल्याला जेव्हा अनेक वेळा प्रश्न असा पडतो की नामसहस्रकामध्ये विश्वरूप दर्शनाच्या अनुषंगाने भीष्माने नावं कशी सांगितली. अर्जुनाला तर दाखवलंच होतं, तर ह्याच्यामध्ये मूळ आहे की भीष्म पितामहांना या आधीच झालेलं विश्वरूप दर्शन. आणि खरं म्हणजे भीष्म पितामहांना विश्वरूप दर्शनाची गरजच नव्हती. कारण भीष्म पितामह स्वतः जीव वसूचे अवतार आहेत. आकाश तत्वाला स्वामी असलेला तो वसू आहे. त्यांना सगळंच माहित आहे. 33 कोटी देवतांपैकी एक देवता भीष्म पितामहांचं स्वरूप होतं. तर भीष्म पितामहांना तर माहितीच होतं आणि ते सुरुवातीपासून मानत होते की नारायणाचा अवतार आता येणार आहे. आणि ते कृष्णाला पहिल्यापासून भक्तिभावाने ते मानतच होते. तर ते एक दर्शन तर त्यांनी घेतलंच. शिवाय अर्जुनाला जेव्हा गीतेचा उपदेश झाला तेव्हा देखील भीष्म पितामह स्तब्ध उभे होते आणि त्यांना देखील त्यांच्या दिव्य दृष्टीने दिसतच होतं. आणि अजून 2 व्यक्ती होत्या ज्या पाहत होत्या, ते म्हणजे एक संजय जो लाईव्ह टेलिकास्ट करत होता आणि बसलेला धृतराष्ट्र ते सगळं बघत होता संजयाच्या दृष्टीने. या सगळ्या लोकांनी धृतराष्ट्राला 2 वेळा विश्वरूप दर्शन झालं. एक म्हणजे दुर्योधनाच्या सभेमध्ये त्याच्याच मुलाने जो मूर्खपणा धृतराष्ट्राच्या मुलाने केला तेव्हा त्याला दर्शन झालं की कृष्णाने सांगितलं आज एका दिवसाकरता मी तुला दिव्य दृष्टी प्रदान करतो. हे स्वरूप बघून घे, एकदाच बघून घे, पुन्हा तुला काही दृष्टी मिळणार नाही. ते स्वरूप त्यांनी बघितलं. आणि नंतर हे अर्जुनाचं तर वर्णन संजयाने केलं तेव्हा एक आहे. त्यामुळे विश्वरूप दर्शनाच्या अनुषंगाने अनेक नावं आपल्याला ह्याच्यामध्ये मिळालेली आढळतात. परंतु एक व्यक्ती त्याच्यामध्ये अशी आहे की जिच्या विश्वरूप दर्शनाबद्दल अनेक जणांना माहित नाही. आणि मलाही माहित नव्हतं. माझा जो काही 2 वर्षाचा विषयातला अभ्यास आहे त्याच्यामधून हे आकलन झालं. ती व्यक्ती म्हणजे बर्बरिक. आता बर्बरिक कोण होता? बर्बरिक हा भीमाचा जो मुलगा होता घटोत्कचाचा मुलगा होता बर्बरिक. आणि हा बर्बरिक होता त्याच्याबद्दल एक मूवी पण रिसेंटली आलेला आहे त्रिबाणधारी बर्बरिक म्हणून, की त्याच्याकडे 3 बाण होते. आणि ते 3 बाण असे होते की ते एआय पेक्षा सुद्धा ऍडव्हान्स होतं. 3 बाण जे होते ते एक बाण सुटायचा जे सगळे शत्रू आहेत त्यांना रेड मार्किंग करायचा. दुसरा बाण असायचा तो मित्रांना ऑरेंज मार्किंग करायचा. आणि तिसरा बाण जायचा आणि सगळ्या शत्रूंना संपवून टाकायचा की युद्ध तिथेच संपलं. अशा पद्धतीचे 3 बाण बर्बरिकाला त्याच्या साधनेतून प्राप्त झालेली होती. आता एक कृष्णाला माहित होतं की बर्बरिक जर उभा राहिला तर त्या युद्धाला अर्थच राहणार नाही. आणि बर्बरिकाने दुसरी प्रतिज्ञा अशी केली होती की जी बाजू पडती असेल, हरणाऱ्याची बाजू असेल ती माझी बाजू. अशा पद्धतीने जर कौरव हरायला लागले तर कौरवांची बाजू घेणार, पांडव हरायला लागले तर पांडवांची बाजू घेणार. हे युद्ध कधीच संपणार नाही. हे भगवान श्रीकृष्णाला समजल्यानंतर बर्बरिक हा भगवान श्रीकृष्णाचा परम भक्त होता. एक दिवस भगवान श्रीकृष्णांनी बर्बरिकाला सांगितलं की तू माझा भक्त आहेस, मी जर मागीन ते तू मला देशील का? तर त्यांनी सांगितलं की तुम्ही सांगून तर बघा, मी प्रयत्न करेन. त्यांनी सांगितलं की तुझं मस्तक मला अर्पण कर. आणि त्यांनी क्षणाचाही वेळ न लावता स्वतःच्या तलवारीने स्वतःचं मस्तक छाटून कृष्णाच्या पायावरती अर्पण केलं. अशा पद्धतीची मस्तक छेदनाची घटना भगवान श्रीकृष्णांनी आधी केलेली. मोहिनी अवतारामध्ये, मोहिनी स्वरूपामध्ये जो स्वरभान असुर होता त्याचं मस्तक छेदन असं केलं आणि ते शिर होतं त्याचा राहू झाला आणि ते शरीर होतं जे कवंड होतं त्याचा केतू झाला. ही घटना भगवान विष्णूंनी मोहिनी अवतारात स्वतःच्या हाताने केली. पण बर्बरिकाने ते स्वतःच्याच हाताने स्वतःचं मस्तक कापून कृष्णांच्या पायावरती अर्पण केलं. आणि यात हे अतिशय श्रेष्ठ अर्पण आहे आणि याच्यापेक्षा श्रेष्ठ अर्पण असू शकत नाही. अशा पद्धतीचं अर्पण यापूर्वी रावणाने केलेलं आहे. जे ब्रह्मदेवांकरता त्यांनी जो यज्ञ केला, स्वतःची 10 मस्तक अर्पण केल्यानंतर वरदान स्वरूप त्याला दशग्रीव दशकंधर बनवलं ब्रह्मदेवाने. तशा पद्धतीचं श्रेष्ठ अर्पण बर्बरिकाने केलं. त्याचं फलस्वरूप म्हणून बर्बरिकाला भगवान श्रीकृष्णाने ते जे मस्तक होतं ते त्या कुरुक्षेत्राची जी भूमी आहे त्याच्या जवळचा जो किल्ला होता म्हणजे ती टेकडी होती छोटी त्याच्यावरती त्यांनी स्थापन केलं. आणि त्यांनी सांगितलं तिथून संपूर्ण कुरुक्षेत्राचा लाईव्ह टेलिकास्ट तुला दिसेल. तिथे बसल्यानंतर तुला दिसेल वरतून सगळ्यात बर्ड जाय आपण म्हणतो वरतून त्याला दिसणार सगळं. तर
हे जे युद्ध चालू होतं, भीष्म खाली होते, अर्जुन सगळेच खाली होते, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या पर्स्पेक्टिव्हनी ते सगळे दिसत होते, कृष्ण किंवा बाकीचे जे लोक होते ते. पण बरोबरीकाला जे दर्शन झालंय ते कोणाला झालेलं नाहीये. आणि त्या दर्शनाबद्दलची काही नामं भीष्म पितामहांनी सांगितलेल्या नामसहस्रकामध्ये मिळतात. ती कशी मिळतात? पुन्हा एकदा तेच की भीष्म पितामह सगळं काही त्यांना माहित होतं, त्यामुळे बरोबरीकाला झालेल्या दर्शनाचा आकलनही त्यांनी केलेलं होतं. त्यामुळेच त्यांनी म्हटलंय की ऋषींनी परिगीतानी, त्याच्यामध्ये बरोबरीत सुद्धा आला. तर बरोबरीकाला झालेलं दर्शन असं आहे की बरोबरी वरतून असं बघत होता, सगळं युद्ध जेव्हा संपलं तेव्हा पांडव वगैरे त्याला विचारायला गेले की ते मस्तक तर तिथे होतं, ते विचारायला गेले की तुला काय दिसलं, हे सगळं युद्ध झालं त्याच्यामध्ये. त्यांनी सांगितलं संपूर्ण कुरुक्षेत्राच्या भूमीवरती फक्त सुदर्शन चक्र फिरत होतं, बाकी तिथे काहीही नव्हतं दिसत. आणि अजून एक दर्शन त्यांनी असं केलं, 5 पांडव आणि 100 कौरव, 5 श्रीकृष्ण 100 श्रीकृष्णांची लढत आहे, हे दर्शन त्यांनी केलं. तर हे जे 100 कौरव आहे, पूर्वी एकदा कौरवांवरती जेव्हा परकीय आक्रमण झालं होतं, मला आठवतंय त्याप्रमाणे ते देवांचं आक्रमण होतं की इंद्राने आक्रमण केलं होतं. आणि तेव्हा वयम पंचाधिकम शतम असं त्यांनी म्हटलेलं आहे की जरी आम्ही वेगवेगळे असलो, 100 हे आणि 5 ते, तेव्हा वेळ येते तेव्हा आम्ही दोघे एकत्र राहणार. वयम पंचाधिकम शतम, आम्ही 105 होऊन दोघे त्यांच्याशी. 105 जरी आकडा असला तरी त्याला शतच म्हणतात, त्याला वेगळा आकडा म्हणणार नाही. तर ह्या 100 मूर्ती होत्या, हे 100 मूर्ती भगवान श्रीकृष्णाच्या लढत होत्या, 5 विरुद्ध 100 आणि शताननः म्हणजे 100 चेहरे भगवान श्रीकृष्णांचे. तर हे जे दर्शन आहे फक्त बरोबरीकाला झालेलं आहे. शतमूर्ती ही शताननः म्हणजे शतमूर्ती शतानन झालेले कोण, ते जे भगवान श्रीकृष्ण होते ते दर्शन ते बरोबरीकाला झालं. 2 नावं एका श्लोकामध्ये आलेली आहे, शतमूर्ती शताननः. आता याचा उल्लेख बऱ्याचशा तुम्हाला अर्थाच्या पुस्तकामध्ये नाही मिळणार, सगळीकडे तुम्हाला 100 स्वरूपामध्ये व्यक्त होणार. विश्वरूप दर्शनाच्या अनुषंगाने तुम्हाला अर्थ मिळतील, पण अशा पद्धतीचा देखील त्याचा एक अतिशय अनोखा अर्थ आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे नास्तिक. आता मी धर्माचं नाव घेत नाही, तुम्हाला समजेल. हा धर्म मानणारा याला जिवंत ठेवायचं, आणि हा धर्म न मानणारा तो शब्द मी उच्चारत नाही, त्याचा गळा चिरायचा, असा एक धर्म आहे आपल्या भोवती. आपल्या सनातन धर्मामध्ये अशा पद्धतीची असहिष्णुता नाही. नास्तिक व्यक्ती म्हणजे काही परमेश्वराला मानत नाही, तो मानत नाही, ठीक आहे, त्याला त्याचं बोलण्याचं स्वातंत्र्य आपल्या धर्मामध्ये आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आहे. आता हे जे ह्याला अजून एक भाग पण आहे, अजून एक कोण पण त्याला आहे की नास्तिकांमध्ये चारवाक पंथ आहे. चारवाक नावाची फिलॉसॉफी तत्वज्ञान आहे. त्याच्यामध्ये एक श्लोक आहे, यावत जीवे सुखम दिवे ऋणम कृत्वा धृतम दिवे भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनं कृतः. जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत मौज मस्ती करायची, चंगळ करायची, ऐश करायचं, वाटलं तर कर्ज काढायचं, रोज तूप प्यायचं, पण मजेत राहायचं. एकदा हा देह अग्नीचा स्वाधीन झाला तर परत आपल्याला हे काही मिळणार नाही. अशा पद्धतीचे हे तत्वज्ञान आहे. या तत्वज्ञानाला म्हणतात लोकायतिकवाद, चारवाकांची ही फिलॉसॉफी. आता या चारवाकांना एक उद्देशून एक नाव आलेलं आहे की चारवाक कोण होते, ते साधे सुधे नाही, ते देखील नारायणाचं स्वरूप होतं. त्याला नाव आलेलं आहे अनर्थ. अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधना. त्याच्यामधला जो अनर्थ आहे तो हा आहे चारवाक. आणि हे चारवाक एक झाले जे देवांचे गुरु आहेत बृहस्पती, त्यांना ईशपती सुद्धा म्हणतात. या बृहस्पतींनी एकूण 11 का 12 असे अवतार घेतलेले की जे या लोकायतिक वादाचा प्रचार प्रसार करण्याकरता झालेले अवतार होते. त्यापैकी एक जाबाली ऋषी होते. जाबाली ऋषी, त्यांचा उल्लेख रामायणामध्ये येतो. प्रभू श्रीराम वनवासामध्ये गेलेले असताना हे जाबाली ऋषी रामाजवळ गेले आणि ते म्हणाले, कशाला तू सगळा वेळ घालवतोयस, स्वतःच्या शरीराला यातना देतोयस, ना तू सुखात राहा ना तुझी बायको सुखात राहा. तुझा जो भाऊ आलाय तो बायको देण्यास इथे आलेला आहे. सगळं तुम्ही स्वतःचं आयुष्य नष्ट करताय. तुमची वय बघा काय आहे ती. तू बरा सम्राट होणार होता अयोध्येमध्ये, तर जा म्हणजे तुझ्या अयोध्येमध्ये राज्य घे आणि उपभोग घे राज्याचा. तुझा भाऊ देत नसेल तर काढून दे त्याच्याकडून राज्य. अशा पद्धतीचा उपदेश जाबाली ऋषींनी श्रीरामांना केला होता. आणि श्रीराम तर मर्यादा पुरुषोत्तम आहे, ते अशा ऋषींच्या उपदेशाने ऐकणारे नव्हतेच. तर हा जो नास्तिकवाद आहे, नास्तिकवादाला सुद्धा मानाचं स्थान देणारा आपला सनातन धर्म आहे. आणि हे सौंदर्य सनातन धर्माचं आणि हिंदू संस्कृतीचं नास्तिकांचा सन्मान करण्याचं सौंदर्य नामसहस्रकामध्ये दाखवलं आहे. दुसरं वैशिष्ट्य आहे सहिष्णुता. सहिष्णुता म्हणजे आपण ज्याला सेक्युलरिझम म्हणतो. आता काही महान व्यक्ती आहेत
त्यांनी आपल्याला शिकवलंय की एकाने कानाखाली वाजवली, इथे वाजवली तर हे पुढे करायचा का, दुसरा काल पुढे करायचा, त्याला सहनशीलता म्हणतात. असं काही महान व्यक्तींनी आपल्याला उपदेश देऊन ठेवले. आणि आता एक धुरंधर पिक्चर आपण सर्वांनी पाहिला, त्याच्यामध्ये जो झोर मिस्त्री असतो तो एक वाक्य बोललेला दाखवलंय की हिंदू भवती डरपोक कॉम होती, असं तो म्हटलेला दाखवलंय. ही प्रवृत्ती, हा जो माइंडसेट आहे हा कुठून आलेला आहे? आपल्या सनातन धर्मातले हिंदू संस्कृतीतले काही जण असं म्हणतात की आम्हाला सगळ्या देवता स्वरूपांमध्ये फक्त पंढरपूरचा पांडुरंग आवडतो. का आवडतो तर म्हणे तो कमरेवरती हात ठेवून उभा आहे, सर्व शस्त्रांचा त्याने त्याग केलेला आहे म्हणून तो आम्हाला आवडतो. शस्त्र नाही त्याच्या हातामध्ये. म्हणजे ही जी छबी आहे हिंदू संस्कृतीची अतिशय विपरीत छबी आहे. तशी प्रतिमाच नाहीये आपल्या धर्माची आणि आपल्या संस्कृतीची. आपलं प्रत्येक जे देवाचं स्वरूप आहे, एका हातामध्ये शस्त्र आणि एका हातामध्ये शास्त्र घेऊन फिरणारं स्वरूप आहे. आणि याची जाणीव पदोपदी आपल्याला व्हायला पाहिजे. आणि ती हे नामसहस्र व्यवस्थित आपण समजून घेऊन जर गायन केलं त्याचं तर आपल्याला त्याची पदोपदी जाणीव होते. शिशुपालाचा जो भगवान श्रीकृष्णांनी शिवच्छेद केला त्याच्या अनुषंगाने काही नावं परत परत आलेली आपल्याला दिसतात त्याच्यामध्ये, की भगवान श्रीकृष्णांनी एका लिमिट पर्यंत शिशुपालाचा जो काही प्रकार तिथे चाललेला होता, तो जी टीका करत चालला होता, एकदा श्रीकृष्णांना नावं ठेवली, भीष्मांना नावं ठेवली, त्यांनी कोणाला सोडलं नाही होतं. एका लिमिट पर्यंत, एका मर्यादेपर्यंत भगवान श्रीकृष्णाने ते ऐकलं आणि नंतर सुदर्शनाने त्याचा शिरच्छेद केला. या अनुषंगाने त्याचे जे वाग्बाण होते त्यांना सहन करणारे म्हणून त्यांच्या अनुषंगाने काही त्यांना नावं आलेली आहेत. एक सहिष्णू स्वतःच नाव आलेलं आहे की सहिष्णू, आणि दुसरं शब्द सहा म्हटलेलं आहे, सर्व सहा असं देखील नाव आलेलं आहे. ही सगळी नावं सहिष्णुतेच्या अनुषंगाने आलेली आहे. आणि सहिष्णुतेचा आपला जो अर्थ आपण आपल्या डोक्यात बिंबवला गेलाय तर तसा त्याचा अर्थ नाहीये. शस्त्र आणि शास्त्र घेऊन चालणारा आपला धर्म आहे आणि या धर्माचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. हे दाखवणारा हे नामसहस्राची जाणीव आपल्याला ते वाचताना व्हायला पाहिजे. अजून एक आत्ताचा मुद्दा म्हणजे लव जिहाद. असे अनेक जिहाद सध्या चालू आहेत. परत त्या धर्माचं मी नाव घेत नाही, तुम्हाला समजेल कुठला धर्म आहे ते. खास करून उत्तर प्रदेशामध्ये ऑपरेशन कालनेमी म्हणून एक ऑपरेशन चालू होता आणि अजूनही चालू आहे. तर हा कालनेमी कोण आहे याबद्दलचे नाम ह्याच्यामध्ये 69वा श्लोक आहे. त्याच्यामध्ये सुरुवातच कालनेमी निहाविरा म्हणून आहे. आता आपण याचा अर्थ समजून घेताना फक्त दोनच कथांचा विचार केला की कालनेमी म्हणजे कोण. तर हनुमानाने ज्या राक्षसाचा वध केला, रावणाने पाठवलेला की वाटेमध्ये अडथळा आणण्याकरता तो राक्षस पाठवला होता, त्याचा वध केला तो कालनेमी. त्याचा वध करणारा म्हणजे हनुमान. तर फक्त एवढाच त्याचा अर्थ नाहीये. कालनेमी ह्याचे दोन अर्थ आहेत शब्दार्थाने. पहिला अर्थ तर हनुमानाला उद्देशून आपण आताच बघितला. दुसरा अर्थ आहे कालनेमी म्हणजे असं आहे की भगवान श्रीकृष्णामध्ये सुदर्शन चक्र म्हणजे श्री विष्णू नारायण स्वरूपामध्ये महादेवांकडून ते सुदर्शन चक्र प्रदान झालं. ते सुदर्शन चक्र बनत असताना महादेवांनी बनवलं ते सुदर्शन चक्र. ते बनत असताना त्या सुदर्शन चक्र हे सर्कल आहे. त्या सर्कलाला परिघ असतो, कुठलंही वर्तुळ असतं त्याला केंद्र असतं आणि परिघ असतो. तर परिघाचा जो भाग असतो त्याला म्हटलं जातं नेमी. त्या वर्तुळाची नेमी सुदर्शन चक्र, त्याला त्याची सुदर्शन चक्राची जी गायत्री आहे त्याच्यामध्ये त्याला कालचक्र म्हटलेलं आहे. कालचक्राय धीमहि. तर सुदर्शन चक्र म्हणजेच कालचक्र. सुदर्शन चक्राची नेमी म्हणजे सुदर्शन नेमी म्हणजेच कालनेमी. आणि सुदर्शन चक्राच्या नेमीपासून जशी पूर्ण सुदर्शन चक्र हे विश्वातली अमोघ अंतिम शक्ती होती, त्याच्या पलीकडची सकारात्मक शक्ती दुसरी विध्वंसक शक्ती पण कुठली नव्हती. पण ते परिघीपासून जी नकारात्मक ऊर्जा तयार झाली त्या ऊर्जेचं नाव आहे कालनेमी. आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा नारायणांचा अवतार येतो बरोबर महादेवांचा पण एक अवतार येतो. आणि ह्या अवतारांच्या बरोबर ही जी कालनेमी आहे तिचा पण एक अवतार येत असतो. आणि ह्या अवताराचं वैशिष्ट्य असं आहे की मी तुमच्यातच आहे, मी तुमच्यामध्येच आहे असं भासवायचं, गटामध्ये शिरायचं आणि आपलं जी दुष्कृत्य आहे ती साधायची. जो हनुमानाच्या वाटेमध्ये आला राक्षस त्यांनी तेच केलं होतं. त्यांनी एका साधूचा वेश घेतला, मग ते मगरीला मारलं हनुमानाने आणि मग नंतर मगरीमधून जी अप्सरा बाहेर पडली तिने सांगितलं की हा साधू नाहीये, हा मायावी वेशधारी राक्षस आहे. मग हनुमानाने त्याचा वध केला. त्यानंतरच्या काळामध्ये जो कंस आला, कंस तसा वृत्तीने वाईट नव्हता पण कंस ही कालनेमीचाच अवतार असलेली महाशक्ती होती. तो जो राजा होता कंस नावाचा, तर कालनेमीचाच अवतार होता. त्याचा वध नारायणांचा अवतार असलेल्या कृष्णाने केला. म्हणजे एका अवतारामध्ये हनुमान हा महादेवांचा अवतार त्यांनी वध केला. पुढच्या अवतारामध्ये कृष्ण नारायणांचा अवतार कृष्ण त्यांनी कालनेमीचा वध केला. त्यामुळे जेव्हा जेव्हा
संभवामी उगे उगे असं म्हणत जेव्हा ईश्वरी शक्ती, सकारात्मक शक्ती येणार आहे, त्याची ती कालनेमी नावाची शक्ती पण अवतार घेत राहणार आहे आणि ती घेतच राहणार आणि परमेश्वर त्यांचा वध करतच राहते. तर हा जो कालनेमी आहे, आता मी त्या विषयाकडे येतो. ऑपरेशन काल आजच्या काळामध्ये हे लागू कसं पडतं, तर कालनेमी, ऑपरेशन कालनेमी नाव का पडलं, जे योगी आदित्यनाथांनी तिथे नाव का दिलं त्याला, की असे जे त्या विशिष्ट धर्माचे लोक आहेत जे तुमच्यामध्येच असल्याचे भासवू, म्हणजे मी सनातनीच आहे, मी हिंदूच आहे, नावं पण तीच घेतात, तसेच विधी पण करून दाखवतात, मंदिरांमध्ये पण जातील, अशा पद्धतीने तुमच्यातच आहे असं भासवून तुमच्याच मुलींना फूस लावून त्यांना धर्म परिवर्तन करून घेऊन जातील. म्हणून त्यांनी अशा लोकांचा नायनाट करणारं जे ऑपरेशन आहे त्याला नाव दिलं ऑपरेशन कालनेमी. आता ह्या अनुषंगाने केरळा स्टोरी नावाचे 2 पिक्चर आले, तुम्ही बघितले असतील, पार्ट 1 पार्ट 2. त्याच्यामध्ये पहिला जो पार्ट आहे त्याच्यामध्ये आपल्या धर्मातल्या ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे अगदी ब्रह्मदेव आणि सरस्वती, म्हणजे ही तर त्यांची मुलगी आहे, तीच त्यांची बायको, इथपर्यंत लोकांची मजा आहे की ब्रह्मदेवानी सरस्वतीचा बलात्कार केलेला आहे, इथपर्यंत बोलणारी लोक आहेत. शिवशंकर महादेव त्यांचं ते कुठल्या गोष्टीची तुम्ही पूजा करता, अशा पद्धतीने त्या मुलींना पार्ट 1 मध्ये फलित केलेलं आहे, तुम्ही पिक्चर बघितला असेल. दुसऱ्या पार्ट मध्ये आपल्याच देशामधल्या, खास करून उत्तर प्रदेशातल्या घटना दाखवल्या आहेत की त्या मुलींना असं भ्रमित करण्याचे तिथलेच लोक, ते शांतीदूत धर्मातले लोक प्रयत्न करतात आणि त्यातली एक मुलगी हिंदू असते, तिच्या घरी आल्यानंतर एक दिवस तिच्या आई वडिलांना म्हणते की मी लहानपणापासून या घरामध्ये वाढले, मला माझ्या घरामध्ये ही कुठली देवता आहे, ही कुठली पूजा तुम्ही करता, हा काय विधी करताय, कशा करता मला काही सांगितलंच नाही. तुम्ही मला सांगितलं नसल्यामुळे मला त्यामध्ये आवड वाटावी, अभिमान वाटावा असं काही राहिलंच नाही. तर मला त्याच्यामध्ये प्रेम कसं वाटेल, ते जे लोक सांगतात मला त्याच्यामध्ये रुची आहे, मला आवडतंय त्यांचं सगळं. त्याच्यावर तिचे वडील असं बोलताना दाखवले की आज तू हिंदू आहेस म्हणूनच या घरामध्ये माझ्या समोर उभं राहून वाक्य तुम्हाला ऐकू शकतेस. त्या लोकांमध्ये असं जर तू काही बोलली असतीस तर मी कल्पना देखील करू शकत नाही तुला त्यांनी काय केलं असतं. तर ह्याच्यामध्ये आपण जसं म्हणतो की टाळी एका हाताने कधी वाजत नाही, 2 हाताने वाजते. एक भाग तर आपण बघतो की हे लोक, त्यांचा अजेंडा सुरू आहे की आपल्या मुलींना घेणे, त्यांना कळवून घेऊन, आणि ही गोष्ट दासगणू महाराज आहेत, जे गजानन विजय ग्रंथ लिहिले आहे दासगणू महाराजांनी, त्यांनी श्री गणेश स्तोत्र लिहिलंय त्या काळामध्ये. त्या स्तोत्रामध्ये आता स्पष्ट उल्लेख त्यांनी केलाय की आपल्या मुलींना ते शांतीदूतांचा जो धर्म आहे, धर्माचे नाव त्यांनी लिहिलंय, ते लोक त्या मुलींना घेऊन जातील, हे त्यांनी त्या काळामध्ये दासगणू महाराजांनी म्हटलं. त्याच्यामध्ये महत्वाचा भाग असा की आपल्यातल्या ज्या मुली आहेत त्या मुलींना खास करून आपल्या सनातन धर्मामधल्या, ज्या हिंदू संस्कृतीतल्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचं योग्य ज्ञान असणं आवश्यक आहे. आपल्या घरामध्येच ते मिळणं आपल्याला आवश्यक आहे. आणि हे ज्ञान मिळण्याकरता हे नामसहस्र जे आहे त्याचं आकलन आपल्याला खूप मदत करणार. म्हणजे हे तर आपण आता मी मराठीत बोलतो, तुम्ही सगळे मराठी आहात, पण हे राष्ट्रीय पातळीवरती होण्याची आवश्यकता आहे. की आपण म्हणतो श्रीमद भगवद्गीता हा आपला धर्मग्रंथ आहे, आपण आपला धर्मग्रंथ कुठला सांगतो तर श्रीमद भगवद्गीता, आपण इतर धर्मांचं नावही घेत नाही. तर श्रीमद भगवद्गीतेच्या महात्म्यामध्ये म्हटलेलं आहे गीता सुगीता कर्तव्या किमन्यई शास्त्र विस्तराई. एक गीता आहे तीच आयुष्यभर व्यवस्थित आत्मसात करावी, इतर शास्त्रांचा विस्तार करण्याची आवश्यकताच नाही. तर आता आपलं आयुष्य असं झालेलं आहे की पूर्वी आपल्याला वेद जमत नव्हते, शास्त्र पुराण ती पण अवाढव्य झाली, ती जमेनाशी झाली. आता गीता तर एका पुस्तकामध्ये, पण ती सुद्धा 18 अध्याय 700 श्लोकांचं पुस्तक आहे, अवाढव्य, तेही जमेन असं झालं. आपल्याला वेळच मिळत नाही, आपलं आयुष्य इतकं बिझी झालेलं आहे की आपल्याला वेळच मिळत नाही. पण हे जे नामसहस्र काय म्हणायला 10 ते 15 मिनिटं लागतात. तर इतक्या कमी ह्याच्यामध्ये हे जे आहे हे आपण जरी आत्मसात केलं तरी देखील ह्याच्यामध्ये आपल्या सगळ्या ज्या मूलभूत संकल्पना आहेत त्या पूर्ण त्याच्यामध्ये कव्हर होतात. घरातल्या सगळ्यांना माहीत झाल्यानंतर त्या घरातल्या ज्या मुली असतील त्यांना देखील आपोआपच ते माहिती होतील गोष्टी, आणि त्यामुळे एक भाग तरी सुधारेल. स्वतःहून मला एखादी गोष्ट माहीत होते तेव्हा तिच्या बद्दलची गोडी आपोआप निर्माण होते, आणि गोडी निर्माण झाली की अभिमान निर्माण होतो. त्यामुळे हा जो लय जो हा प्रकार चाललाय त्याचा जो दुसरा भाग आहे की मुलींच्या लेवलला जी घटना घडते की आम्हाला घरामध्ये त्याचं ज्ञान मिळत नाही, त्या ज्ञानाच्या अनुषंगाने ह्या नामसहस्रकाचं आकलन आपल्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपण मूर्ती पूजा करतो. मूर्ती पूजा म्हणजे कुठल्याही देवता स्वरूपाची असेल, मातीची असेल, कुठल्याही राष्ट्रवाद पाहिजे असेल, संगमरवराची असेल, आपण मूर्ती पूजा करतो. आणि मूर्ती पूजा आणि मंदिर आहे याच्यावरतीच आपला सनातन धर्म आणि हिंदू संस्कृती आहे. तर ही मूर्ती पूजा का करायची
विवेकानंदांनी याचं फार सुंदर उदाहरण दिलं, आपण सगळ्यांना माहिती आहे. मूर्तीपूजा का करायची तर ह्याचा देखील उल्लेख आपल्याला नामसहस्रकामध्ये मिळतो. जगत हा सेतू असं एक नाव आपल्याला मिळतं. औषधम जगत हा सेतू, सत्य धर्म पराक्रम, सत्य धर्म परायण. औषधम पुढे जो शब्द आलाय जगत हा सेतू, जगत हा सेतू हा शब्द मूर्तीपूजेच्या अनुषंगाने आलेला आहे. आणि त्याच्यातला कन्सेप्ट जेव्हा आपल्याला समजतो की मूर्तीपूजा का करायची, आपल्याला त्याचं आकलन होतं. जसं आपण एक एक करत नामांची उकल करत जातो, आपल्याला ह्याचंही आकलन होतं की आपण मूर्तीपूजा का करतो. थोडक्यात सांगायचं झालं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सबका मालिक एक आहे, सगळ्यांचा परमेश्वर आहे. कुठलाही धर्म हे नाकारत नाही. सगळ्या धर्मामध्ये हे शेवटची शिकवण आहे की सगळ्यांचा परमेश्वर एकच आहे, त्याला नावं आपण काही देतो. पण जेव्हा निर्गुण निराकारामध्ये आपण उडी मारायला बघतो तर ती आपल्याकरता अशक्य आहे. आपल्याला आधार लागतो, एक कुठला तरी भूक लागतो, कुठला तरी दोरा लागतो, कोणाचा तरी मदतीचा हात लागतो, जो आपल्या संस्कृतीतले गुरु आपल्याला देतात. तो जो मदतीचा हात असतो उडी मारण्यासाठी, तो ते गुरु आपल्याला देत असतात. आणि आपण जेव्हा व्यक्तिगत स्वरूपाची उपासना करत असतो तेव्हा तो जो आधार असतो, हात असतो, ते ती मूर्ती आपल्याला देत असते. रामकृष्ण परमहंसांनी विवेकानंदांना जी काही त्यांनी दीक्षा दिली, त्यांना त्यांचे गुरु होते ते, त्यांनी शेवटची पायरी त्यांना ही सांगितली होती की शेवटच्या पायरीवरती तुला काली मातेचा वध करायचा आहे. ही पायरी होती. आता आपल्याला ही कल्पना देखील करणार नाही. मग शेवटी काय झालं की मूर्ती झाली, मूर्तीची पूजा एका लेवल पर्यंत त्यांनी केली, त्याच्यानंतर ती मूर्ती सुद्धा अदृश्य होते आणि नंतर डायरेक्ट त्याची जी उडी जाते ती जीव निराकार परमात्म्यापर्यंत जाते. इतर जे धर्म आहेत ते थेट जायला बघतात, आपण कोणाच्या तरी आधाराने जायला बघतो, ते अधिक नैसर्गिक आहे. आणि मूर्ती पूजा याचं का करायची आणि तिच्याबद्दलचा अभिमान आपल्याला वाटेल अशी काही नावं या नामसहस्रकामध्ये आलेली आहेत. ह्याच्यामध्ये अनेक, आता हे झालं आपण संस्कृतीच्या दृष्टीने अनेक भाग बघितले. त्याच्यामध्ये अनेक संस्कार आहेत. आपले सनातन धर्म हिंदू संस्कृतीतले अनेक संस्कार आहेत. त्याच्यामध्ये प्रमुख 16 संस्कार येतात. एक कर्णवेद संस्कार असतो. पहिल्यांदामध्ये हे बघून लोकांना डोळा घातलेले आहेत आपल्या. हे घातलेलं होतं. अजून त्यांनी एक गोष्ट पाहिली, नाव घेत नाही, तुम्हाला माहिती आहे. हे महत्वाची गोष्ट पाहिली की हे आहे ना गुढी घालायची. तर हा जो कर्णवेद संस्कार आहे, त्या कर्णवेद संस्काराचं काय महत्व आहे, उपनयन संस्काराचं काय महत्व आहे. उपनयन हे जे आपले अवतार होते श्रीराम श्रीकृष्ण, ते उपनयन करून गुरुगुढी गेलेले होते. आणि त्या काळामध्ये ते 4 वर्ण होते, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि शूद्र. त्यातले जे पहिले 3 वर्ण होते ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्य, ह्याच्यामध्ये उपनयन विधी केला जात असे. ते जानवं घालत असत, ज्याला जनेऊ म्हणतात. उपनयन विधी केल्यानंतर गुरुगुढी व्यक्ती जात असे. गुरुगुढी तिथं पूर्ण जे काही 10 वर्ष 12 वर्ष 14 वर्ष शिक्षण झालं. शिक्षण झाल्यानंतर जेव्हा ती व्यक्ती खरी येत असे त्याच्यामध्ये त्याला समांतरी आश्रम व्यवस्था चालते. ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास. तर ब्रह्मचर्य आश्रमामध्ये व्यक्ती गुरुगुढी गेली, तिचा उपनयन संस्कार झाला की गुरुगुढी गेली. गुरुगुढी गेल्यानंतर तिचं शिक्षण झालं गुरुकडून. त्याच्यानंतर जेव्हा ती परत येते तेव्हा तिची ब्रह्मचर्यापासून गृहस्थाश्रमाची सुरुवात असते. तो ती जी सुरुवात असते तेव्हा जो विधी करतात त्याला समावर्तन म्हणतात. आणि हा जो समावर्तन संस्कार आहे त्याच्या अनुषंगाने एक नाव आलेलं आहे समावर्तन. म्हणजे अशा पद्धतीचे आपले जे 16 संस्कार आहे. कलश पूजन आपण का करतो, कुठलाही जेव्हा मंगल कार्य आपण करतो, आपण जो कलश ठेवतो, सर्वारंभा तंडुला प्रस्तंबुला, तांदूळच का ठेवायचे तिथे, त्याच्यावर कलश ठेवतो. कधी सुटा आपण ठेवत नाही, कलशाच्या खाली तांदूळ असतो. त्याच्या मागे पण एक गोष्ट आहे ती मी सांगतो. कलश पूजन का करायचं याच्यामध्ये एक अख्खं नाम याच्यामध्ये आलेलं आहे की कुंभा अर्चिष्मान अर्चिता कुंभा विशुद्धात्मा विशोधना. ते कुंभ नाम आहे ते कलश पूजनाच्या अनुषंगाने आहे. आता तांदूळ का ठेवायचे तर पूर्वीच्या काळामध्ये जी यज्ञ संस्कृती होती सगळ्यात सुरुवातीला ते यज्ञीय तत्व म्हणतात. म्हणजे आहुती ज्या गोष्टीची द्यायची ते तत्व त्याला यज्ञीय तत्व म्हणतात. पूर्वीच्या काळामध्ये यज्ञीय तत्व हे मनुष्यांमध्ये होत असं म्हणतात. आपल्याला कदाचित कल्पनाही करणार नाही. त्याला पुरुष मेध म्हटलं जायचं. अख्ख्या मनुष्याची आहुती यज्ञामध्ये दिली जात होती. नरमेध सुद्धा म्हटलं जात असे. मनुष्यांची आहुती केला गेलेला यज्ञ, अगदी सुरुवातीचा यज्ञ. यज्ञीय तत्व हे कशामध्ये सांगितलंय तर आपल्या वेदांचे 4 भाग आहेत. एक आहे संहिता, दुसरा आहे ब्राह्मण, तिसरा आहे आरण्यक आणि चौथा आहे उपनिषद. उपनिषद हा स्त्रीलिंगी शब्द आहे. उपनिषद शब्द आहे तो स्त्रीलिंगी शब्द, आपण त्याला सामान्यपणे उपनिषद म्हणतो. या ब्राह्मण ग्रंथांमध्ये त्यातले जे आरण्यक होते त्याचं वाचन माननीय सावरकरांनी केलं होतं. त्यांच्या आयुष्यामध्ये तो एक वेगळा भाग झाला. आरण्यकाचं वाचन सांसारिक माणसाने करू नये अशी प्रथा त्यावेळेला वगैरे काही समज होता. अजूनही लोक आरण्यकाचं वाचन करायला घाबरतात. जसं गरुड पुराणाबद्दल भीती असते की
भरल्या घरामध्ये वाचू नको असे समज असतो. तसं आरण्यकाचंही वाचन केलं जात नाही. जी ब्राह्मण ग्रंथ आहे त्याच्यामध्ये 14 ब्राह्मण ग्रंथ आहेत. प्रत्येक वेदामधला एक ब्राह्मण, एक किंवा अनेक ब्राह्मण ग्रंथ येतात. त्यापैकी जो शुक्ल यजुर्वेदिक, जसं शुक्ल यजुर्वेदाची शुक्ल संहिता आहे, शुक्ल शाखा आहे, संहिता नाही म्हणणार, शुक्ल शाखा आहे. शुक्ल यजुर्वेदामध्ये शतपथ ब्राह्मण नावाचा एक ग्रंथ आहे. त्या ग्रंथामध्ये यज्ञतत्वाचा उल्लेख मिळतो आपल्याला. यज्ञतत्व सर्वप्रथम मनुष्यांमध्ये होतं. मनुष्यांमधून ते घोड्यांमध्ये गेलं, अश्वामध्ये. अश्वामधून ते मेंढीत गेलं, मेंढीतून बकऱ्यात गेलं, बकरा किंवा बकरीमध्ये गेलं, आणि बकरीमधून ते घोडीमध्ये शिरलं, आणि घोडीमधून तांदूळ आणि जव या 2 स्वरूपामध्ये ते पिकवलं. असं वर्णन केलं. त्यामुळे तांदूळ आणि जव यांच्यापासून एक तुरडास नावाची भाकरी बनवली जायची पूर्वी, आणि त्या भाकरीचं आहुती यज्ञामध्ये केली जात असे. म्हणजे जो यज्ञ मनुष्यांच्या आहुतीपासून सुरुवात झाली ती शेवटी तांदूळ आणि जवाच्या आहुतीपर्यंत पोहोचली. आजच्या काळामध्ये सुद्धा जे यज्ञ होतात ते आपण तशाच पद्धतीने करतो. तर हे जे तांदूळ आहे त्याचं महत्व काय आहे, कुंभाचं महत्व काय आहे, या सगळ्या गोष्टी सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला दिसतात. त्यानंतर जे मोठे वैष्णव मानले जातात म्हणजे प्रल्हाद आहे, ध्रुव आहे, नारद आहेत, त्यांच्या अनुषंगाने काही कथा आपल्याला वाचायला मिळतात. राम आणि हनुमान यांच्या जीवनातील अनेक प्रसंग त्यांचा उल्लेख याच्यामध्ये आहे. महाभारतामधल्या देखील काही प्रसंगांना स्पर्श केलेला आपल्याला दिसतो. खास करून रामायणातले प्रसंग वारंवार आपल्याला याच्यामध्ये आलेले दिसतात. त्यानंतर आपण कृषी विद्या म्हणतो. शेतकरी अजूनही आपलं हीच समजूत आहे की जय जवान जय किसान जय विज्ञान. शेतकरीचं महत्व आपल्याकडे अजूनही तितकंच आहे, ते पूर्वीच्या काळामध्ये होतं. पण भीष्माचार्यांसारखे जे योद्धे होते त्यांचं सुद्धा कृषी क्षेत्राचं किती अगाध ज्ञान होतं ते आपल्याला याच्यामध्ये दिसतं. कृषी क्षेत्राच्या अनुषंगाने अनेक नामं थेट आलेली आपल्याला दिसतात. म्हणजे प्रत्येक कृती, अगदी पेरणी, त्याच्यानंतर पेरणीच्या आधी आपण काय करतो, नांगरणी करतो जमिनीची, तर त्याच्या अनुषंगाने हलधर म्हणून काही नावं आलेली आपल्याला दिसतात. हल आणि नांगरणी, त्यानंतर पेरणी, त्यानंतर खुरपणी, बिंदणी, या सगळ्या ज्या कृती आहेत अगदी साठवणी करेपर्यंत धान्याची, इथपर्यंतच्या कृषी क्षेत्र आणि कृषी विद्या याच्या अनुषंगाने काही गोष्टी आपल्याला नामसहस्रकामध्ये आलेल्या दिसतात. त्यापैकी एकच गोष्ट मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे वेळपणे स्वच्छ स्वंग शतानंद मंदिर ज्योती गणेश्वर असा एक श्लोक आहे. त्यामध्ये शतानंद नाव येतं. त्याचा पण अनेक ठिकाणी तुम्ही अर्थ वाचा. तुम्हाला शतानंद तुम्ही 100 पद्धतीने आनंदित करणार अशा पद्धतीचे बाजारायण अर्थ लावलेले आपल्याला दिसतात. त्याचा तो अर्थ नाहीये. शतानंद नावाची महत्वाची व्यक्तिरेखा आपण याच्यामध्ये मिस करतो. आपण असा अर्थ लावला. तर शतानंद कोण होते? अहिल्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. रामायणामध्ये रामाने पदस्पर्शन, खरं म्हणजे त्यांनी अहिल्याला पदस्पर्श नव्हता केला, अहिल्याच्या चरणांचं वंदन रामाने केलं होतं रामायणामध्ये. तिच्या पायांना हात लावून रामाने नमस्कार केला. म्हणून शिला झालेली म्हणजे व्हेजिटेटिव्ह स्टेट मध्ये, म्हणजे निश्चल पडलेला जो मनुष्य असतो, आपण म्हणतो दगडासारखा पडलाय, तिचा ऍक्च्युअल दगड नव्हता झाला, दगडासारखी पडलेली होती. तिच्या पायांना हात लावून रामाने नमस्कार केल्यानंतर तिचा उद्धार झाला. ती जी अहिल्या आहे, गौतम ऋषी यांची ती पत्नी होती. गौतम आणि अहिल्याचा जो ज्येष्ठ मुलगा होता त्याचं नाव होतं शतानंद. आणि हा जो शतानंद आहे हा नारायणाचं स्वरूप मानला जातो. आणि तो जो जनक राजा होता त्याचा कुलपुरोहित होता. जसा दशरथाचे कुलपुरोहित वसिष्ठ ऋषी होते, तसं जनकाचे कुलपुरोहित होते शतानंद ऋषी. खरं तर जनक सुद्धा त्याचं नाव नव्हतं, सिंहध्वज नाव होतं त्याचं. जनक ही त्याची पदवी होती. जसं आपण पाटील म्हणतो किंवा देशमुख म्हणतो. पाटील हे काही नाव नाही किंवा देशमुख म्हणजे सुद्धा नाव नाही. तर तसं जनक हे पाटील आणि देशमुख टाईप होतं. पहिलं नाव त्याचं सिंहध्वज जनक होतं. सिंहध्वज जनकाचे कुलपुरोहित होते शतानंद ऋषी. आणि त्यांनी काय केलं ते कृषी वृत्तीच्या अनुषंगाने, आजच्या काळाच्या अनुषंगाने, म्हणजे आता जो पाऊस लांबलेला आहे आणि आपल्या सगळ्यांवरती दुष्काळाचं संकट आलेलं आहे, जो एल निनोमुळे जो मान्सून लांबतोय आपला, या अनुषंगाने प्रसंग जनकाच्या आयुष्यामध्ये घडला होता की त्याच्या राज्यामध्ये दुष्काळ पडला होता आणि सगळी जमीन कोरडी भाग झालेली होती. त्यावेळेला शतानंद ऋषींनी सांगितलं की जी काही कोरडी जमीन आहे त्या सगळ्या जमिनीमध्ये भले ती शीत जमीन असो वा नसो, सगळीकडे नांगर फिरवा आणि सगळी जमीन नांगरून काढणं. आणि जनकाने कुठलाही प्रश्न न विचारता शतानंदांचा सल्ला मांडला आणि त्यांनी संपूर्ण राज्य नांगरून काढलं, अशी एक कथा आहे. आणि हे नांगरल्यानंतर नांगरलेली जमीन ही पावसाला आमंत्रित करते.
अशा पद्धतीचे एक अतिशय गूढ विज्ञान त्यामागे आहे. ते कसं होतं आपल्याला सुद्धा समजणार नाही, पण हे उपाय दुष्काळावरती उपाय शतानंद ऋषींनी सांगितलेला आहे जनकाळात, आणि तो त्यांनी काही प्रश्न न विचारता त्यांनी अनुसरण केलं आणि भरपूर पर्जन्य झालं आणि दुष्काळाचा संकट दूर झाला. अशा पद्धतीने जनकाळच्या मदतीला कोण लावलंय तर नारायणांचं शतानंद स्वरूप धावलं. अशा पद्धतीने ते नाव आलेलं आहे. तर कृषी विद्येच्या अनुषंगाने पण अनेक नाव, कुंभरा कुंदरा कुंदा पर्जन्य हा पावडा असं पण एक श्लोक आहे. त्याच्यामध्ये ते कुंदरा कुंदा वगैरे अनेक शेतीतल्या प्रक्रियांची जी डायरेक्ट नाव आहे आलेली. म्हणजे याचा हेतू काय आहे तर आपल्या भोवती, आणि याचं सौंदर्य असं आहे 5000 वर्षांपूर्वीचा काळ, इतका काळ गेल्यानंतर आपली संस्कृती देखील बदलत गेली, पण प्रत्येक काळामध्ये आपल्या भोवती लागू पडेल अशी नाणं आहे. आणि आपल्या भोवती सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत नारायणाची कोणती कोणती स्वरूप आपल्याला दिसतात, ती स्वरूप याच्यामध्ये आहेत. आता जर आपल्याला त्या नाण्यांचे अर्थच कळले नाही तर आपल्याला ते स्वरूप कसं दिसणार. हे तुम्हाला जे झाड दिसतंय समोर, या झाडाच्या अनुषंगाने शूर हा म्हणून नाव आलेलं आहे. हे झाड तुमच्या आता तुम्ही बसलाय मागचं झाड येतं त्याला शूर हा म्हटलेलं आहे त्यांनी. शूरा या झाडाच्या अनुषंगाने, आणि अशा पद्धतीची आयुर्वेदाच्या वनस्पतींचे थेट उल्लेख याच्यामध्ये आपल्याला मिळतात. तुळस असो, एरंडाचं झाड असो, हे झाड असो, देववृक्ष आहे त्याच्यामध्ये एक अख्खा ओळख त्याच्या दृष्टीने आलेली आहे. पूर्ण वड पिंपळा औदुंब एक कडुलिंबाला उद्देशून आलेले आहे. अशा पद्धतीच्या आयुर्वेदामध्ये आपल्याला उपकार अशा ज्या काही वनस्पती आहेत त्या सगळ्या वनस्पतींना उद्देशून ती नावं आलेली आहेत. जे तुम्हाला मी प्राणी हक्क सांगितले की यज्ञीय तत्व अश्वामध्ये शिरलं, मेंढीमध्ये शिरलं, बकरीमध्ये शिरलं, ते उंटामध्ये पण शिरलं असा पण उल्लेख आहे त्याच्यामध्ये. आता उंट मी आधी बोललो नव्हतो, आता सांगतोय. तर हे जे प्राणी आहेत तुम्ही एक लक्षात घ्या, ते जे शांतीदूत आहेत त्यांच्या संस्कृतीमध्ये या ठराविक प्राण्यांची कुर्बानी दिली जाते. हेच प्राणी आहेत बघा तुम्ही. आणि आपण त्यांना आंधळा विरोध करतो का आता नाही, हा आंधळा विरोध नाही, हा डोळस विरोध आहे. आपल्या मानससंस्कृतामध्ये ही भगवान नारायणांची स्वरूप आहेत आपल्या भोवती. त्याच्यामध्ये गोमाता सुद्धा येते. त्याचा क्रम खरा म्हणजे असा आहे, मी मला सांगतानाच होतो, मनुष्य ते अश्व ते गाय ते मेंढी ते बकरी ते उंट आणि बकरी आणि उंटामध्ये भूमी, अशा पद्धतीचा तो क्रम आहे. आता हे तत्व गेलं म्हणजे काय याचा खुलासा मला करता येणार नाही कारण मला माहित नाही ते, पण त्याच्यात असं म्हटलेलं आहे की यज्ञ तत्व अशा पद्धतीने प्रवास केलेला असल्यामुळे त्या पद्धतीने त्याची आवृत्तीचं स्वरूप बदलत गेलं आणि त्यामुळे आत्ताच्या काळामध्ये ते तांदूळ आणि जवापर्यंत सुधारलेलं आहे. तर हे जे प्राणी आहेत आपल्याला त्यांना समजतं की हा प्राणी नारायणाचं स्वरूप आहे. आपला दृष्टिकोनच बदलतो. आपण एखाद्या माणसाला सहज म्हणतो हे गाढवा, सहज म्हणतो आपण. त्या गाढवाला अनुसंधान पण नाव आहे त्याच्यामध्ये. गाढव खेचर यांना सुद्धा मान आहे त्या प्राण्यांना. त्याच्यासारखा कामसू आणि गरीब प्राणी नाही दुसरा. कुत्रा किती इमानदार असतो ते देखील नारायणाचं स्वरूप आहे. त्याच्या अनुषंगाने नावं आहेत. गाढव सुद्धा त्यांचं स्वरूप, खेचर सुद्धा त्यांचं स्वरूप. म्हणजे आपल्या भोवतीच्या विश्वाकडे बघायचा दृष्टिकोन बदलणार आहे नामसहस्र आहे. त्यानंतर पाळीव प्राणी झाले, तसे वन्य प्राणी झाले. चतुर्दंष्ट्र हा नाम आलेला आहे. चतुर्दंष्ट्र म्हणजे वरचे दोन आणि खालचे दोन टोकेली दात असतात, असे दात असलेले जे प्राणी. मग त्याच्यामध्ये साप आला, त्याच्यामध्ये वाघ आला, त्याच्यामध्ये सिंह आला. ही सगळी नारायणाची स्वरूप आहेत. आणि श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये एका श्लोकात सांगितलंय, यद् यद् विभूतिमत् सत्वं श्रीमत् ऊर्जित मेघवा तत्तदेवाय गच्छध्वं मम तेजोष संभवम्. दोन गोष्टी सांगितल्या. एक तर श्री पाहिजे आणि दुसरी ऊर्जित पाहिजे. म्हणजे एक तर सौंदर्य पाहिजे, लक्ष्मी पाहिजे, नाहीतर सामर्थ्य पाहिजे. असं तुमच्या भोवती जेवढे स्वरूप तुम्हाला दिसेल ते माझंच आहे असं तू जाण, असं भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. तर ही जी स्वरूप आहे ती जेव्हा आपल्याला माहित होतं की अरे झाड त्यांचं स्वरूप आहे, आपले हात आपोआपच जोडले जातील. अशा पद्धतीने आपल्या आता नारायणांचं दर्शन चतुर्भुज स्वरूपामध्ये अशक्य आहे आपल्याला आजच्या काळामध्ये होणं, ते होणारच नाही. पण ही जी आपल्या भोवतीची स्वरूप आहे ती नारायणाचे स्वरूप आहे. आता मंगेश कार्वारकर कविवर्य आहे, त्यांची एक कविता आहे. त्याच्यात त्यांनी एका कवितेच्या शेवटच्या ओळीमध्ये म्हटलंय की तुला पाहिले ऋतू ऋतू तुम फुला फळांतून, या गगनातून या मातीतून, स्थिती गतीतून, संघर्षातून, सुख दुःखातून, यथे यथेतून, या सृष्टीतून, भौतीच्या मानवतेतून ते कसे वेगळे म्हणून सांग तुझे यांच्यापासून. मी कधीच नाही म्हटले की तू दे माझं दर्शन. तर अशा पद्धतीने नारायणाची स्वरूप आपल्याला आपल्या भोवती दिसू लागतात जेव्हा आपल्याला या नावांचा अर्थ समजतो. जमिनीवरती वावरणारे पाळीव प्राणी झाले, वन्य प्राणी झाले.
तसेच समुद्राच्या तळामध्ये पण काही प्राणी आहेत. समुद्राच्या खाली एक 80 ते 90% भाग असा आहे त्याचं ज्ञान आपल्याला अजून झालेलं नाही. त्याच्यामध्ये जे चमकणारे प्राणी असतात, म्हणजे त्याचं नाव मी विसरलो, काही जीव आहेत. एक जेली फिश असतो, मी जर चुकत नसेल तर, असे काही जीव आहेत जे स्वतःहून प्रकाश निर्माण करतात. त्याला अनुसंगून ती नामं आलेली आहेत, म्हणजे ती देखील त्यांची स्वरूप आहेत नारायणांची. एक महत्वाचं स्वरूप समुद्रामधलं की जो मासा नाहीये, जो सस्तन प्राणी आहे, तो म्हणजे डॉल्फिन. आणि डॉल्फिनला उद्देशून फार महत्वाचे उल्लेख याच्यामध्ये आलेले आहेत. आता तुम्ही विचार करा, अनेक गोष्टी आपण बघितल्या की एका महासागरामध्ये जहाज बुडलं, त्याच्यामध्ये अनेक माणसं बुडत असतात. त्याच्यामध्ये ज्या प्रेग्नंट बायका असतात, खास करून प्रेग्नंट बायका, त्यांच्याबद्दल डॉल्फिनला प्रचंड अट्रॅक्शन असतं. असे बुडताना दिसलं की त्यांना वाचवायला डॉल्फिनची झुंड धावते. 4 माशांचा अटॅक झाला की त्यांना वाचवायला डॉल्फिनच का धावतात? तर डॉल्फिन हे नारायणाचं स्वरूप आहे, त्याचा उल्लेख याच्यामध्ये आपल्याला मिळतो. आणि अंतराळमध्ये एक महाकाय डॉल्फिन आहे, डॉल्फिनच येतो, त्याला सूस मछली म्हणतात हिंदीमध्ये. आपल्या ह्याच्यामध्ये त्याला शिशुनार मासा म्हणतात, की जो गुलाबी रंगाचा डॉल्फिन असतो आणि तो यमुनेच्या पाण्यामध्ये मिळतो. फार दुर्मिळ प्रजाती आहे, आजकाल एखाद दुसरा मिळाला तर मिळाला बघायला एखाद्याला. तर तो पाण्यातून जेव्हा वरती येतो तेव्हा तो सू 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 असा आवाज करतो डॉल्फिन, म्हणून त्याला सूस मछली म्हणतात. त्याला शिशुनार मासा म्हणतात. तर असा आवाजाचा शिशुनार मासा आपल्या अंतराळामध्ये बसलेला आहे. अक्षरशः माशाच्या आकाराची आकृती आहे आणि त्या आकृतीमध्ये गणिताप्रमाणे स्थान आहे की सप्तर्षी इथे आहेत. वैकुंठाचं पण स्थान त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. म्हणजे उद्या जर आपली यंत्रणा तेवढी प्रगत झाली, आता आपण चंद्रावर पोहोचलो, मंगळावर पोहोचलो, उद्या जर तेवढी यंत्रणा प्रगत झाली, कदाचित वैकुंठापर्यंत जातील सुद्धा पुढच्या पिढीत. इतकं ते ठरलेलं स्थान आहे. आणि आपण ज्याला कैलास म्हणतो, आपण म्हणतो कैलास पर्वत या पृथ्वीवरती आहे, तर कैलासाचं स्थान इथे नाहीच आहे. वैकुंठ धामही इथे नाहीये. ते कुठे आहे? सगळ्यांची स्थानं ठरलेली आहे. ती सगळी स्थानांचं वर्णन करणारं एक नाम याच्यामध्ये येतं, नक्षत्र नेमी नक्षत्री शमक श्याम समिहा. जो नक्षत्र नेमी आहे तो हा शिशुनार माशा करता आलेला आहे. म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये भीष्म पितामहांचा अवघादाचं ज्ञान दिसतं. आणि आपल्याला याचं आश्चर्य वाटतं की जमिनीवरती राहणारी ही व्यक्ती, तिला हे इतकं ज्ञान झालं कुठल्या काळामध्ये. आता सूर्य, अग्नी ही जी तत्व आहेत, वेळ वेळ बोलू का थांबू? वेळ ओलांडून चाललं. एक 5-10 मिनिटं आहे तुम्हाला वेळ? 5-10 मिनिटं असेल तर बोलतो मी. तर सूर्य आणि अग्नी यांच्याबद्दल काही श्लोक आपल्याला दिसतात त्याच्यामध्ये. एक सूर्याची एक छोटीशी इंटरेस्टिंग गोष्ट मी सांगतो. सूर्याच्या पृष्ठभागाचं तापमान साधारण 2 करोड फॅरेनहाइट एवढं आहे. सूर्याचा पृष्ठभाग आपण स्वतः जाऊन बघितला नाही, जे काही सायंटिस्ट सांगतात त्याच्यावर आपण विश्वास करतो. 2 करोड फॅरेनहाइट एवढं तापमान आहे. त्याच्या काही 2-3 फूट खाली उतरलं, एकदम 10,000 फॅरेनहाइट पर्यंत तापमान खाली येतं. 2 करोडचं 10,000 फॅरेनहाइट पर्यंत खाली पोहोचतं. आता हे उलट आहे. आपण पृथ्वीवरती बघितलं, आपण म्हणजे दुधावरती साय कशी असते तसे आपण आता पृथ्वीवरती फुटतोय, जमिनीवरती. आपण पृथ्वीच्या गर्भामध्ये गेलो तर लावा आहे, त्या लावाचं तापमान आपल्याला माहिती आहे किती आहे, सगळं फिटवून जाईल. तर केंद्राच्या भागी तापमान जास्त आणि जसं दूर जातो तसं तापमान कमी, असंच व्हायला पाहिजे. सूर्याच्या बाबतीमध्ये पृष्ठभागाचं तापमान 2 करोड असेल तर त्याच्या काही फूट खाली ते 10,000 कसं होतं? याचा अर्थ त्याच्या पृष्ठभागाला एनर्जी देणारी एक अदृश्य शक्ती तिथे आहे, जी आपल्याला दिसत नाहीये, जी नासाला पण दिसलेली नाही की सूर्याच्या पृष्ठभागाला तापमान कोण देतं. आता आदित्य हृदय स्तोत्रामध्ये काय म्हटलंय? आदित्य हृदय बोलतो भगवान ब्रह्मा देवता, म्हणजे सूर्याच्या केंद्रस्थानी ब्रह्मदेव बसलेले. म्हणजे अशी कल्पना करा, शेषशाही भगवान, शेष अनंतशाही असं तर नागाची शय्या आहे, त्याच्यावरती भगवान विष्णू आहे, त्यांच्या बेंबीतून जे कमळ आलंय त्याच्यावरती ब्रह्मदेव. आता ब्रह्मदेव बसले, त्यांच्या भोवती जर सूर्य असेल तर त्या सूर्याच्या परिघीला उष्णता कोण देत आहे? ते स्पष्ट आहे की नारायण उष्णता देत आहे. तर मग हे सूर्य जर एवढा दिसतोय आकाराने, तर नारायणाचा आकार केवढा असेल? तर म्हणजे हे जे विज्ञान आहे आपल्याला न उलगडणार आहे की पृष्ठभागाला इतकं तापवणारं कोण आहे की 10,000 फॅरेनहाइट कुठे आणि 2 करोड फॅरेनहाइट कुठे. त्या अनुषंगाने ज्ञान आहे गभस्ती नेमी सत्वस्था. गभस्ती नेमी, गभस्ती नेमीला असलेला सत्वस्थ, आपण म्हणतो नारायण सत्व गुणाचं अतिरेक आहे, सात्विक नारायण म्हणतो. गभस्ती नेमीला बसलेला सत्वस्थ, म्हणून ते नाव आहे गभस्ती नेमी सत्वस्था सिंहभूत महेश्वर. तर अशा पद्धतीचे वनस्पती झाल्या, प्राणी झाले, असे अनेक त्याच्यामध्ये आहेत. गायत्री मंत्राचा उल्लेख आहे.
तर आता मी आवडतं घेतो काही 2-3 पॉईंट सांगतो की आपल्याला वेदशास्त्र पुराण जरी नाही जाणलं तरी चालेल, भगवद्गीता सुद्धा आपल्या वेळेच्या अभावाने नाही सांगली तरी चालेल, पण नाम सहस्र मात्र आपण आवर्जून वाचलं पाहिजे आणि नुसतं गायला नाही पाहिजे, भक्तिभावाने समजून घेतलं पाहिजे, तर आपली दृष्टी बदलते. त्यानंतर त्याला कुठलीही जागा, नंतर वय, जात, धर्म कसलंही बंधन नाही. कुठलीही व्यक्ती कुठल्याही काळामध्ये भक्तिभावाने ते करू शकते. ह्याच्यामध्ये कुठलाही विधी नाही, शाप विमोचन वगैरे कुठलाही विधी नाही. तुमचं उपास्य देवता असो कुठलंही असो हे नामसहस्त्र लागू पडणार. त्याच्यानंतर आपल्याला कुठलीही आपत्ती असो आयुष्यामध्ये हे नामसहस्त्र लागू पडणार. अनेक आपल्या आयुष्याचे रोग आहेत, शारीरिक रोग आहेत, मानसिक रोग आहेत, त्याच्यावरती उपयोगी करणारी डायरेक्ट नाम ह्याच्यामध्ये आपल्याला मिळतात. आणि धर्म अर्थ काम मोक्ष जे 4 पुरुषार्थ आपल्याला आपल्या आयुष्यात साधायचे असतात ते साधण्याकरता पण याचा आपल्याला मदत होणार आहे. तर हे सगळं नामांची जी उकल आहे आजच्या काळाच्या अनुषंगाने ही उकल करण्याचा एक प्रयत्न मी केला असं म्हणू शकतो. आपला प्रयत्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही आणि अनंत आहे. म्हणजे माऊलींनी जे म्हटलं आहे, ऐसे अपार कवणे कवळावे परम तेज कवणे ढवळावे गगना मोठी सुवाळे मशके केली परी एकू असे आधारू येण्याची बोलणे मी सजवून ते तर सानुकूल श्री गुरु ज्ञानदेव. असे माझ्या गुरूंच्या कृपेने हा अर्थाचं यथाशक्ती आकलन करण्याचा प्रयत्न गेले 2 वर्ष मी करत आहे. आणि त्या अनुषंगाने माझा एक आध्यात्मिक युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती श्लोक 1 ते श्लोक 107 अशी 108 व्हिडिओची मालिका मी नुकतीच पूर्ण केली. आणि हिंदी अर्थाची उच्चारणाची मालिका सध्या चालू आहे. आणि हिंदीमध्ये मी उच्चारण शब्दांतर कसं करायचं इथपासून त्याची सुरुवात करत आहे. प्रत्येक श्लोक करेक्ट उच्चारण कसं करायचं. आता कसाही उच्चारण केला तरी देखील पुण्य मिळणारच आहे, पण आपण जर योग्य उच्चारण केलं तर अजून चांगलं पुण्य त्याचं मिळू शकतो. तसा प्रयत्न मी केलेला आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे डॉक्टर पुष्कराज सनातन ज्ञान जीवा @विष्णुस्तुती DRPOD. ही त्याची एक इमेज बनवून इथे दिलेली आहे, तर तुम्ही अवश्य बघा एक व्हिडिओ करत. कारण तो बरेच मोठे व्हिडिओ आहेत ते आणि विषय पण खूप मोठा आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही बघा. आणि एक मला खात्री आहे की तुमचा या सगळ्या गोष्टींकडे बघायचा दृष्टिकोन बदलेल. आणि याची खरंच गरज आहे की जसा भगवद्गीता आपला धर्मग्रंथ आहे, आपण कोरोनामध्ये सुद्धा भगवद्गीतेवर हात ठेवून शपथ घेतो, तसा नाम सहस्र हे आपलं राष्ट्रीय प्रार्थना व्हायला पाहिजे आपल्या हिंदूंसाठी. आणि ती काळाची गरज आहे. एवढं मी एक इच्छा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय श्रीराम. अतिशय सुंदर निरूपण करून आमच्यापैकी ज्यांना या विष्णू सहस्रनाम स्तव माहिती होती त्यांचं प्रेम अधिक वाढलं आणि ज्यांना माहिती नव्हती त्यांची जिज्ञासा अधिक वाढली. आणि आम्ही सर्वच जण अधिकाधिक या स्तवाचा अभ्यास करू. आता हिंदू जागृती न्यासा करतो थोडस आपला सत्यात इथे करत आहोत. मी निलूंना विनंती करतो. माताजी शैलेशजी आणि मिलिंदजी दोघं मिळून सरांचा सत्कार करतील. भक्तवत्सल भगवान प्रभू श्री रामचंद्र महाराज की जय. प्रत्येकदा आपले खूप खूप आभार. धन्यवाद. ते माईक पण द्यायचं ना त्यांचे, हा त्यांचा रेकॉर्डिंग.
म्हटलं ते सेव्ह नाही नाही, ते झालं चालूच ना. आहे. वर काय ते आपण ड्रॉप करू शकतो